पूर्ण केली। 9 भागामध्ये काम वाटप करून घेतलं, पॅकेज अधिकच्या दराने दिली, तो पैसा वर काढून घेतला गेला। अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही कॅबिनेटची जी नोट मी पाहिली अध्यक्ष महोदय, या कॅबिनेटच्या नोटमध्ये वसई विरार ते अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून जी कर्जाची मान्यता घेतली, त्यामध्ये भूसंपादनासाठी आणि प्रकल्पाच्या वाहतूक मार्गिका प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी 22,250 कोटी रुपये हुडकोकडून कर्ज रूपास घेण्यासाठी मान्यता दिली। अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, या कर्जासाठी शासन हमी जी देण्यात आली त्यामध्ये एकूण 1130 हेक्टर जमिनीचं भूसंपादन होतं, भूसंपादन करावायचं होतं। 215.80 हेक्टर जमिनीचं भूसंपादन झालं आणि त्या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी 2,341.71 कोटी निधी देण्यात आला। आता हे कॅबिनेट नोटमध्ये ज्यावेळेस MMRDA कडे होता त्यावेळेस ते नोंद केली, हे MSRDC कडे आला, MMRDA कडून वेळ वाढवून देतील। मला काय, मी 2 मिनिटांमध्ये प्रश्न विचारा। नाही, मी प्रश्न विचारावा आणि आता काही त्याचे पार्श्वभूमी सांगू नये, काय प्रश्न विचारा तुम्हाला मी विनंती करत होतो की माझी लक्षवेधी दुपारून घ्या, ठेवा ऑनलाईन, मला चालेल, पूर्ण करा जरी तुम्ही म्हणताय ना, म्हणून म्हटलं मी पूर्ण होऊ देत। हा अध्यक्ष महोदय, पुणे रिंग रोड साठी मंत्री महोदय MSRDCने या भूसंपादनासाठी 5,500 कोटी हुडकोकडून खर्च घेतला। अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की यामध्ये जो गैरप्रकार झालाय ना भूसंपादनामध्ये, तो आता विषय एवढा मोठा आहे अध्यक्ष महोदय, हे दोनही प्रकल्प मिळून याची भूसंपादन करत असताना केल्याशिवाय हे कामाचे निविदाच काढू नये। ते निविदा का काढल्या विशेष बाब म्हणून, याचं उत्तर आम्हाला हवं आहे अध्यक्ष महोदय। दुसरा विषय असा आहे अध्यक्ष महोदय, या सगळ्या निविदा काढत असताना यामध्ये 100% भूसंपादन होणार नाही यासाठी खूप अडथळे आहेत, तरी पण निविदा काढून सरकारने आणि अधिकाऱ्यांनी कमिशन घेऊन मोकळे झाले, घेऊन टाकलेत आणि हे मोकळे झाले। अध्यक्ष महोदय, यामध्ये सदर भूसंपादनामध्ये त्या खरं म्हणजे मुळशी पॅटर्न सारखी परिस्थिती होईल अध्यक्ष महोदय। हा नवीन मुळशी पॅटर्नच असं मी मानतो, कारण त्यामध्ये सुद्धा गुन्हेगारी टोळ्यांचा सहभाग या पुणे जिल्ह्यामध्ये सुरू झाला आहे। त्यामध्ये कोणाचा जीव गेला सगळं ती माहिती आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे। अध्यक्ष महोदय, खरं तर हा विषय इतका मोठा आहे की पहिला विषय वसई विरारच्या संदर्भात सभागृहाची वेळ 10:50 पर्यंत वाढवण्यात येत आहे। भूसंपादनाच्या संदर्भात पहिला विषय अध्यक्ष महोदय असा आहे की ह्या वसई विरारच्या भूसंपादनामध्ये झालेले जे काही गैरप्रकार आहे याची उच्चस्तरीय चौकशी करणार आहात का? त्या प्रांत अधिकाऱ्यांनी किमान 200 कोटी रुपये या सगळ्या प्रकरणामध्ये वसूल केलेले आहेत। ज्या जागा जिरायत नव्हत्या त्या जागा जिरायत दाखवल्या आहेत, ज्या जागेचा हे बदलून घेतलाय आणि त्याला ते मोबदला देण्याचं पाप केलंय। म्हणून माझी त्या प्रांत अधिकाऱ्यावर आपण किती दिवसात चौकशी करणार आणि कधी ती कारवाई करणार, हा पहिला प्रश्न। दुसरा प्रश्न की आपण हे एवढी घाई का केली या हुडकोकडून कर्ज घेण्याची? कर्जाचं व्याज आपल्याला द्यावं लागतं ना, ते काम कधी सुरू होईल? अद्यापही 20-25% भूसंपादन झालं आणि मग उर्वरित भूसंपादन किती कालावधीमध्ये करणार आहात? आणि ते करत असताना त्या अधिकाऱ्याला बाजूला करून ते भूसंपादनाची कारवाई करणार आहात का? कारण त्याच्यावर गंभीर प्रकारचे आरोप त्या भूसंपादन अधिकाऱ्यावर आहेत, उपजिल्हाधिकाऱ्यावर आहेत। त्याची चौकशी करून त्याला निलंबित करणार आहात का आणि काम किती दिवसात पूर्ण करणार आहात? दुसरा विषय पुणेच्या संदर्भातला होता अध्यक्ष महोदय की पुणेमध्ये जे आपण लक्षवेधीमध्ये पुणे आणि ह्या दोन्ही विषय सांगितला, हे 9 पॅकेज जे काही काम देण्यात आलं आहे यामध्ये किती टक्के दराने, वाढीव दराने ही कामं दिली जात आहेत आणि त्यावर कर्जाचं व्याज वरून टोल या कॉरिडॉरसाठी जे काही भूसंपादन झालं आहे ते भूसंपादन किती कालावधीत पूर्ण होईल आणि प्रत्यक्ष काम कधी सुरू होणार आहे? आणि याही संदर्भात जो भूसंपादनामध्ये प्रचंड मोठा घोटाळा झाला आहे
या दोनही गोष्टीची आपण चौकशी करणार आहात का? पहिला वसई आणि अलिबाग, विरार आणि अलिबाग, दुसरा पुणे रिंग रोड. पुन्हा एक मला दोन प्रश्न विचारायचे आहेत, पण मी थांबतोय अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय. याचं उत्तर देतो ना अध्यक्ष महोदय. सन्माननीय विरोधी पक्ष नेते महोदयांनी विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका प्रकल्प आणि पुणे रिंग रोड प्रकल्प या संदर्भामध्ये जे काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले, विरार अलिबाग हा जो काही बहुउद्देशीय मार्गिका प्रकल्प आहे, आपल्या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातून साधारणपणे 98.500 किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प, याच्यासाठी 1130 हेक्टर क्षेत्र फक्त भूसंपादन आपल्याला करावं लागणार आहे. अध्यक्ष महोदय, पालघर, ठाणे, रायगड या 3 जिल्ह्याच्या 7 तालुक्यांमधून हा प्रकल्प त्या ठिकाणी जातो आहे. या प्रकल्पामुळे अध्यक्ष महोदय वसई, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, पनवेल, उरण आणि तळोजा येथील जे काही औद्योगिक केंद्र आहेत, या सर्व केंद्रांना हा प्रकल्पामुळे दळणवळणची अतिशय सुलभ व्यवस्था, आणि आता आपण जे पाहतो की ट्रॅफिक जाम जो होतो, भूसंपादनाची प्रक्रिया 2021 पासून सुरू करण्यात आलेली आहे. आणि आपण जो उल्लेख केला तर साधारणपणे काही स्पेशल प्रोजेक्टच्या साठी त्याच्यामध्ये परवानगी घेऊन आपण त्या ठिकाणी निविदा प्रक्रिया पण समांतर, कारण तुम्ही जर बघितलं निविदा प्रक्रिया 11/4/2023 पासून ती प्रक्रिया सुरू झाली. म्हणजे निविदा प्रक्रियेलाही वेळ लागतो आणि समांतर भूसंपादनालाही जो काही कालावधी लागतो. आपण जर पर्टिक्युलर कुठल्या तक्रारी जर आपल्या असतील तर त्या तक्रारींची चौकशी केली जाईल. चौकशीमध्ये जर कोण दोषी असला तर त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, आत्ताच्या घडीला न्यूनतम ठेकेदाराशी वाटाघाटीची प्रक्रिया प्रोसेसमध्ये आहे, आणि म्हणून काय पैसे काढून घेतले, काय घोटाळा झाला अशातला काही प्रकार नाही. आणि 90% भूसंपादन केल्याशिवाय वर्क ऑर्डर दिली जाणार नाही. प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, आचारसंहितेमध्ये टेंडर काढलेत, त्याला ईसीची परवानगी घेतली होती का? तुम्ही आचारसंहितेमध्ये कसे काय टेंडर काढलेत? एकीकडे शेतकरी मरत होता, त्यावेळेस तुम्हाला मदत करत असताना आचारसंहितेचं उल्लंघन आलं होतं. हे का काढले गेलेत? यासाठी ईसीची परवानगी घेतली का? याचं एक उत्तर. आणि भूसंपादन नाही केवळ, आणि हे टेंडर 30% अभाव आले, 30%, 30%, त्याचं जस्टिफिकेशन काय हेही आपल्याला आम्हाला सांगावं. आणि तिसरी की हे जर केवळ 25% भूसंपादन झालं असेल, 50%ही नाही, तर निविदा का काढली? अध्यक्ष महोदय, मी आपल्याला यापूर्वीच उत्तर देताना सांगितलं की 29 ऑगस्ट 2016चा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामध्ये कोणतेही मंजूर प्रकल्पासाठी आवश्यक जमीन 100% संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्याच्या ताब्यात नसताना कामाच्या निविदा बोलवण्यासाठी विशेष प्रोजेक्ट म्हणून आपण परवानगी घेऊन त्या ठिकाणी आपण ते प्रक्रिया सुरू करू शकतो. आणि त्या पद्धतीने या दोन्ही प्रकल्पांच्यासाठी विशेष परवानगी त्या ठिकाणी घेण्यात आली, आणि त्याचं निगोशिएशन आता प्रोसेसमध्ये आहे. त्याच्यामुळे इतक्या अभावाने ते काम दिलं गेलं वगैरे अशातला या क्षणाला काही विषय नाही. सभा हा, सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता पुन्हा भरेल. आता पुढचं रेग्युलर कामकाज आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर चर्चा करू आपण.
रिपोर्ट प्रमाणे पोलीस रिपोर्टचा आणि अपघाताचा काही संबंध येत नाही अध्यक्ष महाराज. ज्यावेळेस सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत त्यामध्ये मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. आता आमच्या मोटरसायकलचं टायर छोटं असतं, त्या भेगामध्ये अडकल्यानंतर तो माणूस खाली पडला जातो आणि रस्त्यावर त्यांचं डोकं आपटल्यानंतर तो जागेवरच मृत्युमुखी पडतोय. असे अनेक अपघात या शहरामध्ये शहराच्या आजूबाजूला झालेले आहेत. माझं मंत्री महोदयांना एवढंच या निमित्ताने विनंती आहे, हे जशा प्रकारचं ऑर्गनाइज करप्शन म्हणायचं अध्यक्ष महाराज ह्याला, हे ऑर्गनाइज करप्शन आहे. म्हणजे यांनीच कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं, मग यांनीच थर्ड पार्टी ऑडिट करायचं, मग थर्ड पार्टी ऑडिट करणारे यांचे सेवानिवृत्त काही मुख्य अभियंता असतात आणि हे सगळं गोलमाल तयार करायचं आणि करोड रुपये कमवायचे, हे याच्या मागचा हेतू आहे अध्यक्ष महाराज. तुम्ही परभणीचे तिन्ही बाजूचे जर रस्ते बघितले तर अतिशय बोगस काम या निमित्तानं या रस्त्यांचं झालेलं आहे. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करणार का, जेणेकरून एक उदाहरण या महाराष्ट्रासमोर या देशासमोर गेलं पाहिजे की जर कोणी भ्रष्टाचार करत असेल तर शासन त्याला कडक कारवाई करेल. अशा प्रकारचा एक तुम्ही चांगला संदेश या सभागृहातून देणार का. माझा दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की आमचा जिंतूर रोड असेल किंवा पाथरी रोड असेल, अध्यक्ष महाराज गेल्या 10 वर्षापासून हे काम चालू आहे. सन्माननीय वरपुडकर साहेब इथं आहेत त्या मतदारसंघातले, आम्ही कित्येक आंदोलन केले की रस्ता पूर्ण करा. आता पाथरी रोडचं आणि गंगाखेड रोडचं तर मी तुम्हाला सांगतो, जिंतूर रोडचं मंत्री महोदय, जिंतूर रोडचं 1 किलोमीटरचं काम बाकी होतं गेल्या 2 वर्षापासून आणि सातत्यानं तुमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणत होते की MSEB याचं पोल शिफ्टिंग आहे आणि याचं केबल शिफ्टिंग आहे. मी ते पाठीमागे लावून त्याचं टेंडर केलं, ते शिफ्टिंग करून दिलं. मग परत मी त्यांना 2 महिन्यापूर्वी फोन केला की आता हे सगळं झालेलं आहे, तुम्ही काम करत नाहीत. तर त्यांनी अजब मला उत्तर दिलं की आमदार साहेब आता त्या कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे नाहीत म्हणले. आता हे आमचं काम आहे का, कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे नाहीत, पोल शिफ्टिंग. आम्ही आमदार आहेत का कर्मचारी आहेत हेच मला काही कळायला तयार नाही की आमचं त्याच्यामध्ये काय फायदा आहे. आम्ही आमच्या शहरासाठी झगडतोय अध्यक्ष महाराज. आम्हाला 3-3 लाख लोकांनी निवडून दिल्यामुळे आम्ही इथं आज त्यांच्या उपकाराखाली आम्ही इथं बसलेलो आहेत. मग आमचं कर्तव्य आहे ते. म्हणून मंत्री महोदयाला माझे 2च प्रश्न आहेत की संबंधित अधिकाऱ्यावर आपण कारवाई करणार का, परत हा रोड खोदून सगळा तयार करणार का, ही मलमपट्टी लावून जे त्यांनी केलंय की हे पॅनल दुरुस्त केलं ते पॅनल दुरुस्त केलं, हा संपूर्ण रोड आपण खांदून दुरुस्त करणार का, आणि जे आमचा जिंतूर रोड आणि पाथरी रोड प्रलंबित आहे 10 वर्षापासून, याचं काम आपण 15 दिवसात सुरू करणार का, हे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. ठीक. सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, परभणी गंगाखेड हा नॅशनल हायवे आहे आणि या नॅशनल हायवेवरील जे काम होतं या कामामध्ये सर्जन इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने हे काम केलं होतं. याची जी निविदा जी मागवली होत्या त्या 3 जणांनी त्याच्या निविदा भरल्या होत्या आणि या 3 जणांनी निविदा भरल्यानंतर त्यानंतर या सर्जनला 6% बिलो गेल्यामुळे त्यांना हे काम हे देण्यात आलं होतं. या सगळ्या कामाला 2018ला त्याची वर्क ऑर्डर दिली होती आणि 2019 पर्यंत 18 महिन्यामध्ये ते काम त्यांनी पूर्ण करणं अपेक्षित होतं. परंतु त्यावेळेच्या काळामध्ये करोनाचा काळ असल्यामुळे या सगळ्या कामाला नंतरच्या काळामध्ये त्याला मुदतवाढ देऊन त्याला 2023 पर्यंत ते काम पूर्ण करण्याच्या संदर्भात सांगितलं गेलं होतं. आणि या सगळ्या विषयामध्ये जी वस्तुस्थिती आदरणीय सदस्यांनी जी सांगतायत ही वस्तुस्थिती खरी आहे की या रस्त्यावरती जे पेवर्स आणि जे काम झालं होतं या कामाला अतिशय निकृष्ट पद्धतीने काम झालं असं ते निदर्शनास आलं होतं. परंतु त्याचं कारण जे होतं की त्यावेळेच्या काळामध्ये माझ्याकडे त्याचे फोटोग्राफ्स सुद्धा आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेला पाऊस जेव्हा काम सुरू होतं आणि जे काम ज्या ठिकाणी सुरू होतं त्या ठिकाणची असणारी जी माती आहे ती काळी माती आणि त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी या जे पाणी जे आहे त्या पाण्याचा निचरा योग्य प्रकारे न झाल्यामुळे आणि त्याच्यावरतीच ते काम झाल्यामुळे ते काम जे आहे ते कामाला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे हे काम जेव्हा केलं त्या कामामध्ये जवळजवळ किती ठिकाणी त्यांनी म्हणजे टोटल म्हणजे जवळजवळ 15,584 जवळजवळ यामध्ये पॅनल्स जे होते हे पॅनल्समध्ये भेगा ज्या पडल्या होत्या त्या भेगा पडलेल्या ज्या होत्या त्या जवळजवळ 2100 ना भेगा पडल्या होत्या. त्यामुळे त्यांना पुन्हा रिस्ट्रक्चर करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलं गेलं होतं. 260 पॅनल जे आहेत त्यांना मायनर्स जे होते तेही रिपेअर करण्यात आलेले आहेत
आणि या सगळ्या काम पूर्ण करून आता या सगळ्या विषयामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची यामध्ये होती की नॅशनल हायवेने हे जेव्हा काम दिलं होतं त्यावेळेला यामध्ये जो पिरियड आहे DLP पिरियड जो आहे तो 2027 पर्यंतचा असल्यामुळे त्यांचं जे काम आहे ते काम त्याच DLP पिरियडमध्ये असल्यामुळे हे सर्वचे सर्व जे काम आहे ते काम पूर्णच्या पूर्ण कंप्लीट करून त्या सगळ्या कामाला ते आता योग्य आहे का ते सर्व तपासून घेऊन त्याचं पण ऑडिट करून त्याचा रिपोर्ट आता माझ्याकडे आहे. मी सन्माननीय सदस्यांना तोही पाहिजे असेल तर ते मी दाखवतो. फक्त एकच यामध्ये वस्तुस्थिती जी आहे की अशा प्रकारे कामामध्ये ज्या पद्धतीने हातगाई पद्धतीने काम केलं गेलं होतं आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या रस्त्यावरती भेगा पडून ते पूर्णच्या पूर्ण काम जे आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं आहे. आता त्यामध्ये मॉर्तनी सुद्धा आणि संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या IITच्या माध्यमातून सुद्धा त्याच्यामध्ये तपासणी जी आहे ती तपासणी केलेली आहे आणि आता हा रस्ता सुस्थितीत आहे असं सर्टिफिकेट हे दिलेलं आहे. परंतु त्यांनी दुसरा जो विषय सांगितला की जिंतूर जो रस्ता आहे त्या जिंतूर रस्त्यावरती सुद्धा गेल्या वर्षानुवर्ष जे काम प्रलंबित आहे त्या कामाच्या संदर्भामध्ये MSCB आणि त्यांचा ज्या पद्धतीने खेळ खंडोबा बऱ्याच दिवसापासून सुरू होता आणि तो आता त्यांच्याच प्रयत्नाने तो पूर्ण करण्यात आला आहे असं जे ते म्हणतायत त्यांचं म्हणणं हे सत्य मानून या संदर्भामध्ये सुद्धा जे काही अधिकारी आणि त्या कॉन्ट्रॅक्टर्स या सगळ्यांना एकत्र बसून त्यामध्ये लवकरात लवकर 15 दिवसाच्या आत त्यामध्ये जे काही त्यांना आवश्यक असणारं काम जे आहे की जे करणं अपेक्षित आहे ते नक्की केलं जाईल हे आश्वासित करतो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना मी त्यांचा पूर्ण आदर ठेवून 2-3 बाबी निदर्शनास आणून देतो. मंत्री महोदय, आपण जे उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये रस्ता खराब झाल्यानंतर IRC प्रमाणे केलं असं सांगतायत. विषय असा आहे रस्ता बनवतानाच IRC प्रमाणे बनवण्यात आलेला नाहीये. हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. आणि तो कसा, हा जो परभणी हा जो रस्ता आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये सबग्रेड आपण सांगितलं सबग्रेडच्या वेळेला अतिवृष्टी झाली आणि म्हणून त्याच्यामध्ये असं झालं वगैरे वगैरे. सबग्रेड मध्ये काय होतं IRCचं स्पेसिफिकेशन, IRCचं स्पेसिफिकेशन असं आहे सबग्रेडचं की 0.75 मायक्रॉन पासून तर 50 mm च्या वरती पार्टिकल साईज चालत नाही. आणि रिपोर्ट मध्येही तसंच आम्ही केलं असं दाखवलंय. परंतु प्रत्यक्षामध्ये सबग्रेड मध्ये बोल्डर्स टाकण्यात आलेले आहेत. हे मी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही पूर्णच्या पूर्ण लेंथ मध्ये बघून घ्या. आणि आपल्या कायदा आणि नियमाप्रमाणे प्रत्येक 50 मीटरला तुम्ही स्ट्रेच घ्या. तुम्हाला अर्थवर्क एम्बॅकमेंट, सबग्रेड, DLC, PQC सगळ्यामध्ये IRCचे स्पेसिफिकेशन न वापरता रस्ता बनवण्यात आला आणि म्हणून त्याला भेगा पडलेल्या आहेत. नसता जर IRCचं स्पेसिफिकेशन आपण वापरलं तर पुढच्या 50 वर्षापर्यंत भेगा पडत नाही, कारण त्याच्यामध्ये एअर बबल होण्यात म्हणजे बनण्याचा प्रावधानच नाही आहे. म्हणून माझी विनंती मंत्री महोदयांनी अशी आहे की जर IRC स्पेसिफिकेशन प्रमाणे तो रस्ता बनवण्यात आलेलाच नाहीये. तुम्ही IITचं उदाहरण दिलं. IIT कशावर आहे, तुम्ही दुरुस्तीवर सांगू लागले. परंतु ही चौकशी सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, प्रत्येक 50 मीटरला घ्या, 100 मीटरला घ्या, वाटल्यास स्ट्रेच घ्या आणि ते बनवलेला जो रोड आहे तो IRC स्पेसिफिकेशन प्रमाणे झाला नसेल तर तो संपूर्ण रोड रिजेक्ट करून आपण नवीन रस्ता त्यांच्याकडनं बनवून घेणार का. मी कंडिशन एकच टाकली साहेब, ज्याचे पैसे आपण दिले, ज्या गोष्टी दिलेल्या आहेत प्रावधानमध्ये IRC मध्ये त्याच्याप्रमाणे त्यांनी तो रस्ता बनवलेला नाहीये. मी सुद्धा या रस्त्याची तक्रार केलेली आहे. म्हणून किती दिवसाच्या आत ही चौकशी आपण पूर्ण करणार, स्ट्रेच काढावे लागेल आपल्याला पूर्ण, आणि ते किती दिवसात करणार आणि मी सांगतो त्याप्रमाणे जर असेल तर हा रस्ता रिजेक्ट करून आपण त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं पुन्हा बनवून घेणार का. संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी हे EPC कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं आणि त्याची डिझाईन जी आहे ती डिझाईन IRC प्रमाणे केली होती
रस्त्याच्या दुरुस्ती जी करण्यात आली त्या दुरुस्तीमध्ये IRCचे नॉर्म्स वापरून ती करण्यात आली. पण सन्माननीय सदस्य जे सांगतायत ती वस्तुस्थिती जर असेल तर नक्कीच त्या संदर्भामध्ये ते जसं म्हणतायत की 100 मीटरवरती त्या सगळ्या गोष्टी तपासून घेणं, या सगळ्या गोष्टीची तपासणी येणाऱ्या काळामध्ये नक्की केली जाईल. तीन महिन्यात. अध्यक्ष महोदय, सन्माननीय डॉक्टर राहुल पाटील यांनी एक अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी शहरामध्ये येणारे जे नॅशनल हायवे आहेत ते जिंतूर रोड असेल, गंगाखेड रोड असेल, पाथरी रोड असेल, वसमत रोड असेल, या चारी रोडची परिस्थिती अत्यंत गंभीर आणि परिस्थिती खराब झालेली आहे. साहेब, याच्यामध्ये काय झालं की पाथरीमधून पहिला जो रस्ता जात होता तो शहरातून जात होता नॅशनल हायवे. आता काय झालं की बायपास झालं, शहराच्या संदर्भात बायपास झालं रोड, आणि म्हणून शहरातली जी लिंक राहिलेली आहे पहिली बायपासच्या संदर्भातली ती तशी झाली. इतक्या खराब झालेला आहे की पाथरीचा रोडही खराब झालेला आहे, गंगाखेडचा रोड झालेला आहे, भेगा पडलेल्या आहेत. राहुल पाटलांनी सांगितल्याप्रमाणे त्यातल्या त्यात वसमत रोडकडे जाणार आणि पाथरी रोड हा सगळ्यात खराब आहे. तर बायपास गेल्यामुळं जी लिंक राहिलेली आहे सध्या नॅशनल हायवेची ती आपण परभणी शहरातली ती आपण कधी पूर्ण करणार? खरं तर या रस्त्याच्या संदर्भामध्ये मी मगाशीच सांगितलं की एकत्रपणे जे आमदार त्या भागामधले आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांची एकत्रपणे तुमच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन, कारण हा रस्ता जो आहे तो नॅशनल हायवेच्या अखत्यारीत येतो, त्यामुळे नॅशनल हायवेच्या अखत्यारीत येत असल्यामुळे त्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर एकत्रपणे बैठक घेऊन त्याला मार्ग जो काढला पाहिजे तो मार्ग काढला जाईल. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, जेव्हा हे आता हा नॅशनल हायवेला आहे, नॅशनल हायवे असो की स्टेट हायवे असो, आता मोठ्या प्रमाणात रस्त्याची कामं होत आहेत. जेव्हा रस्त्याचं वायडनिंग होतं, डॉक्टर राहुल पाटीलने एक प्रश्न अजून एक निदर्शनास आणला होता की वायडनिंग करताना रस्त्याच्या मध्ये पोल येतात, ते पोलसाठी पुन्हा आमदारांकडे लोक येतात आणि वितरणवाले सांगतात की हे तुम्ही पैसे भरा तर आम्ही ते पोल शिफ्ट करू. पोल टाकताना ते काहीही बघत नाही, रस्ता किती वाईड आहे, बेंचीची विड्थ किती आहे, काय कुठेही पोल टाकून दिले जातात आणि त्यानंतर वार्डनिंगच्या वेळेला मात्र परत तो खर्च येतो. म्हणून वितरणला आपण कंपल्सरी करणार का, नोटीस देणार का की त्यांनी त्यांचे पोल टाकताना स्टेट हायवे असेल किंवा हायवे असेल किंवा आपले जे काही रस्ते असतील तिथे टाकताना त्यांनी कंपल्सरी तुमची परवानगी घेतली पाहिजे, तरच हा प्रकार थांबेल. आणि त्यांनी जर तसे पोल आता टाकलेले असतील तर त्यांच्या खर्चाने त्यांनी हटवावे अशी सूचना त्यांना करणार का? सन्माननीय सदस्यांनी जी सूचना केली आहे त्यामध्ये नॅशनल हायवे असेल किंवा स्टेट हायवे, आता ज्यावेळेला नव्याने केला जातो त्यावेळेला त्याच्या बाजूला डग करण्याची एक व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये केली जाते आणि त्यामुळे त्या डगमधून अंडरग्राऊंड केबल टाकण्याच्या संदर्भातले निर्देश ऑलरेडी केले जातात. अध्यक्ष महोदय, हा अतिशय महत्वाचा प्रश्न सन्माननीय राहुल पाटीलजी यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्यावर अनेक अडचणी त्यांनी नमूद केलेल्या आहेत. अशाच मराठवाड्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये परभणी, लातूर या ठिकाणी सुद्धा या बाबी आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. विशेषतः राष्ट्रीय महामार्ग शहराभोवती परभणी असेल, लातूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद, धाराशिव असेल, इथून हा जो राष्ट्रीय महामार्ग जातोय तिथं पाण्याचा जो निचरा आहे तो व्यवस्थित करण्यात आलेला नाही आहे. पावसाचं पाणी हे शहरामध्ये यायला लागलंय कारण त्याचा निचरा करण्याची व्यवस्था नीटपणानं झालेली नाही आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी अशी विनंती आहे की एकंदरीतच याचा आढावा घेऊन हे पावसाचं पाणी जे शहरामध्ये महानगरपालिकांच्या हद्दीमध्ये येत आहे राष्ट्रीय महामार्गाच्या नाल्याद्वारे, याच्यावर आपण लक्ष देऊन त्यात दुरुस्ती कराव्यात. दुसरं म्हणजे विद्युत व्यवस्था जी आहे, म्हणजे विद्युत व्यवस्था आपण केली पण ती सुरू नाही आहे अनेक ठिकाणी. राष्ट्रीय महामार्गाने विद्युत व्यवस्था केली पण स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे, मग एखादी ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायत देखील यांच्या हद्दीतनं ही विद्युत व्यवस्था अनेक ठिकाणी जाते. तिथं आपण केली पण ती सुरू झालेली नाही आहे. म्हणून
याचा राज्यातच आढावा घेऊन, कारण जिथं जिथं राष्ट्रीय महामार्ग आहे अनेक ठिकाणी दिवे लावलेले आहेत पण ते सुरू नाही आहेत. त्यामुळं या संदर्भामध्ये देखील आपण लक्ष घालून सूचना द्याव्यात. आणि शेवटचा प्रश्न म्हणजे ग्रामीण रस्ते असतील, शहरी रस्ते असतील, या रस्त्यांच्या खड्ड्याबाबत अनेक वेळा आपण या सभागृहामध्ये चर्चा केलेली आहे. पण राष्ट्रीय महामार्गाकडनं आपल्या काही आगळ्या वेगळ्या अपेक्षा होत्या. आता राष्ट्रीय महामार्गामध्ये काही प्रमाणामध्ये खड्डे उद्भवतात, पण आता भेगा अनेक ठिकाणी राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या आहेत. ह्या का पडाव्यात हाच मुळात प्रश्न आहे. आणि म्हणून परभणीच नाही तर लातूरमध्ये सुद्धा लातूर जहिराबाद हा जो राष्ट्रीय महामार्ग आता कार्यान्वित झाला त्या रस्त्यावर देखील भेगा त्या ठिकाणी पडलेल्या आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना अशी विनंती करायची आहे की केंद्र सरकार देखील आपलंच आहे, राज्य सरकार आपलं आहे, हे खातं नितीन गडकरीजी यांच्याकडे आहे आणि त्यांच्या कामाच्या संदर्भामध्ये कोणाच्याही मनामध्ये कसली शंका नाही, हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. आणि म्हणून गुणवत्ता याच्यामध्ये कुठंतरी हरवते, हे आपण नक्कीच याच्यावर मंत्री महोदय लक्ष घालून मार्ग काढतील. आणि जसं परभणीमध्ये आपण लक्ष देणार आहात तसं मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आणि विशेषतः लातूर जहिराबाद हा जो रस्ता आहे, इथं परवा आंदोलनही झालं, तिथले खासदार यांनी तिथं भेट दिली आणि खासदार महोदय देखील केंद्राकडे याचा पाठपुरावा करतील. पण आपल्या माध्यमातून यात कारवाई व्हावी अशी एक विनंती आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो. सन्माननीय सदस्यांनी जो विषय उपस्थित केला, या नॅशनल हायवेवरती असणाऱ्या सर्व ठिकाणी ज्या लाईट्स ज्या आहेत त्या लाईट्स ज्या सर्व ठिकाणी चालू राहणं हे अपेक्षित आहे. परंतु त्या ठिकाणी असणारे वेगवेगळ्या ठिकाणी असणारे वेगवेगळे विषय किंवा प्रत्येक महामार्ग आणि महामार्गाचे असणारी त्या वेळेला TPR मध्ये असणारी व्यवस्था, या सगळ्या गोष्टीचा थोडासा विचार करणं आणि धोरणात्मक त्या संदर्भाचा नॅशनल हायवेच्याच माध्यमातून त्याच्या संदर्भातला काही एक निर्णय घेणं. कारण या सगळ्या गोष्टीमुळे लाईट्स नसल्यामुळे होणारे अपघात याही गोष्टी फार मोठ्या प्रमाणात असतात. त्याही संदर्भात पॉझिटिव्हली नॅशनल हायवेतील अधिकाऱ्यांशी आणि सन्माननीय मंत्री महोदयांशी नक्की त्या संदर्भात बोलून त्यामध्ये नक्की काहीतरी उपाययोजना जी करायला हवी ती उपाययोजना करण्यात येईल. आणि त्याचबरोबर ज्या पाण्याचा निचरा योग्य प्रमाणे झाला पाहिजे, त्यामुळे जे DPR जे तयार केले जातात त्या DPR तयार करत असताना या सगळ्या गोष्टीचा पूर्णच्या पूर्ण त्याचा अंतर्भाव असणं हे अपेक्षित आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी अंतर्भाव नाही त्या सर्व ठिकाणी COS करून एक वेगळ्या पद्धतीने त्याही गोष्टीला मार्गस्थ कसं करता येईल त्या संदर्भातले जेवढे नॅशनल हायवे आहेत त्या नॅशनल हायवेमध्ये नक्की त्या गोष्टीचा विचार हा केला जाईल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. लातूर फैजाबाद रस्त्याच्या संदर्भामध्ये ज्या सूचना सन्माननीय सदस्यांनी केल्या त्याचा सुद्धा गांभीर्याने विचार केला. हा, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अतिशय गंभीर विषय की राज्य महामार्ग 211 आत्ताचा 52 ह्या मार्गावर सोलापूर ते तेलवाडी आणि बोडरे ते धुळ्यापर्यंत हा जवळपास 6.5 ते 7 हजार कोटी रुपये खर्च होऊन रोड पूर्ण काम सुरू झालेलं आहे, पूर्ण काम संपवण्यात आलेलं आहे. फक्त 4 ते 4.5 किलोमीटर आट्रम घाट जो कन्नड मतदारसंघाच्या आणि चाळीसगावच्या मध्ये येतो, त्या आट्रम घाटाच्या 4 किलोमीटरच्या लांबी करता त्याला एक तर रुंदीकरण किंवा बोगदा त्याचं तात्काळ करण्यात यावं. आणि तर 7,000 कोटीचं काम होऊन सुद्धा काहीच काम नाही, फक्त छोट्याच गाड्या वापरत आहे, मोठी गाडी बंद आहे. तर लवकरात लवकर शासनाने आपल्या सरकारने निर्णय घेऊन याच्यावर तात्काळ काहीतरी करावं याचं उत्तर द्या. सन्माननीय सदस्यांनी ज्या रस्त्याच्या संदर्भात मध्ये माहिती दिली त्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांशी आणि त्यांची एकत्रपणे बैठक घेऊन त्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह विचार केला जाईल. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनमध्ये सुद्धा हा एक महत्वाचा मुद्दा मी मांडलाय. माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की 12 किलोमीटरचा बायपास नॅशनल हायवेचा साहेब झालेला आहे आणि IRCच्या गाईडलाईन प्रमाणे स्लीप अँड सर्व्हिस रोड तिथं रस्ता काम करत असतानाच झाले पाहिजे होते साहेब. आणि 2 ठिकाणी तिथं
फ्लायओव्हरची आमची शहराची मागणी आहे. कोण का खूपशे अपघात झालेत, खूप लोकांना मृत्युमुखी झालीत. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग 52. तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की या संदर्भात स्लीप अँड सर्व्हिस रोड जे 3 ठिकाणी आहेत, 12 किलोमीटरचा बायपास गेल्यानंतर आमच्या शहराच्या लोकांना अशी अडचण आहे की एकदा एक चौक हुकला तर पूर्ण 12 किलोमीटर त्याला राऊंड मारून यावं लागतं. तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की या संदर्भात आपण एखादी बैठक घेऊन लवकर आमचा हा प्रश्न आपण मार्गी लावा. माननीय सदस्यांनी जी सूचना केली आहे, खरं तर हे नॅशनल हायवे किंवा ज्याचं काम ज्यावेळेला सुरू असतं त्यावेळेला त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सूचना या त्या ठिकाणच्या असणाऱ्या नागरिकांच्या या येत असतात आणि त्यावेळेला त्या ठिकाणच्या सूचना या गांभीर्याने विचार करून नॅशनल हायवे त्यामध्ये ज्यामध्ये जे आवश्यक असणाऱ्या त्यामध्ये ज्या व्यवस्था करायच्या असतात त्या करत असते. यांनी ज्या सूचना केल्या आहेत त्या सूचना नॅशनल हायवेच्या अधिकारी आणि डिपार्टमेंटकडे पाठवण्यात. शेवटचा प्रश्न नानाभाऊ, फक्त प्रश्न. यस अध्यक्ष महाराज, आपण या प्रश्नाचं जे गांभीर्य पाहिलं अध्यक्ष महाराज त्याचं प्रशांत बमनी याचं चांगलं उदाहरण टेक्निकल मांडलं. अध्यक्ष महाराज याचं जे स्पेसिफिकेशन असतं या स्पेसिफिकेशनलाच फार महत्व आहे. अध्यक्ष महाराज आता अलीकडे एक नवीन सरकारने एक ट्रेडिशनल आणलं की कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट मिळाला पाहिजे, मग ते स्पेसिफिक ते स्पेसिफिकेशन त्या ठिकाणी टाकायचं त्या कॉन्ट्रॅक्टरला काम भेटायचं. त्यांनी मगाशी उत्तरात सांगितलं की त्यांनी काम नाही केलं, त्यांनी दुसऱ्याला काम दिलं, सब कॉन्ट्रॅक्ट दिला, असं तुमच्या उत्तरात आहे. ठीक आहे, नाही दिलं असेल. अध्यक्ष महाराज हे जे असतं स्पेसिफिकेशन अध्यक्ष महाराज त्याचं पालनच होत नाही आणि मग या सगळ्या याच्यामध्ये हे रस्ते खराब होतात आणि आपण वर्षभरात नाही अध्यक्ष महाराज 6 महिन्यात रस्ते खराब होणारे आपण पाहतोय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सगळीकडे फिरत असताना अध्यक्ष महाराज आता तर इथं आपण पाहिलं कालचं व्हाईट बुक आलं अध्यक्ष महाराज, सप्लिमेंटरी डिमांड मांडल्या 94,000 कोटीच्या. सत्ता पक्षाच्या सगळ्या आमदारांना काम दिले, इकडे कुणालाच नाही. अध्यक्ष महाराज इथं काय माणसं राहत नाही, निधी दिला नाही अध्यक्ष महाराज विकास कामाचा. इकडे यांच्या मतदारसंघात लोक राहत नाही की महाराष्ट्राच्या वेगळ्या आहेत. अध्यक्ष महाराज मी पुढे पोहोचणार येतो, मी येतो. भावनाचा माणूस आहे अध्यक्ष महाराज यांनी दाखवा यांचं. अध्यक्ष महाराज माझी मागणी आपल्या अध्यक्ष महाराज या ठिकाणी मी प्रश्न मांडतो. अध्यक्ष महाराज हे महाराष्ट्रामध्ये सत्ता पक्षाच्या ज्या आमदारांना त्यांच्या इथं विकास निधी दिलेली आहे या सगळ्या कामाची चौकशी लावणार काय आणि या पद्धतीचे चुकीचं स्पेसिफिकेशन देऊन विशिष्ट कॉन्ट्रॅक्टरला काम देण्याची जी प्रथा आहे त्याच्याबद्दलची सीबीआय चौकशी लावणार का ही मागणी आमची आहे. सन्माननीय सदस्य नाना पटोलेजींनी जे प्रश्न उपस्थित केला, खरं तर हे सर्व सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा महाराष्ट्रातील सर्व टेंडर्स जे आहेत हे ग्लोबल पद्धतीने केले जातात. त्यामुळे ज्यांना ज्या अटी आणि शर्ती जे पार करत असतात ते देशातच नाही तर परदेशातून पण कोणी ते टेंडर भरू शकतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये अतिशय पारदर्शकपणे या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि जो स्पेसिफिकली त्यांनी सांगितलं हे मगाशी मी सांगितलं की हा जो हायवे आहे तो नॅशनल हायवेच्या माध्यमातून हा नॅशनल हायवेचं काम झालेलं आहे आणि त्यामध्ये पहिल्यांदाच सांगितलं की त्यामध्ये 100% त्या ठिकाणी भेगा पडल्या होत्या का तर 100% पडल्या होत्या याही उत्तरामध्ये आपण सांगितलं. आणि किती पॅनल्स त्याच्यामधले चेंज केले, कारण डीपीसी पिरियड जो आहे त्या पिरियडमध्ये 27 पर्यंत आहे. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्यात आणि त्याचं सर्टिफिकेशन घेतलेलं आहे हेही मी मगाशी सांगितलं. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 79,987. अध्यक्ष महोदय, मी आधी पॉइंट ऑफ प्रोसिजर एक मांडतोय. पहिला प्रश्न होता परभणी येथील राष्ट्रीय महामार्ग 752चा. त्याला आपण गेलो पुढे. हो तेच सांगतो, पॉइंट ऑफ प्रोसिजर. सगळं महाराष्ट्र फिरला तो प्रश्न, 25 मिनिटं त्या प्रश्नावर गेली. म्हणजे पर्टिक्युलर त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे ही सगळ्यांची भावना आहे. परंतु त्याच्याऐवजी सगळे आपापल्या भागातले प्रश्न मांडत राहिले. त्यांनी मांडावे काही प्रश्न नाही, परंतु तो प्रश्न घेताना बाकीचे सगळे प्रश्न मग प्रलंबित राहतात. म्हणजे आता मोठ्या मुश्किली आम्ही बघतो 4 किंवा 5च प्रश्न होतात, त्याच्यावरती प्रश्नच जात नाही. त्याला कारण हे आहे की पर्टिक्युलर प्रश्न सोडून बाकी सगळेच त्याच्या मतदारसंघातले प्रश्न मांडतात. म्हणून विनंती आहे की
जो जिथला प्रश्न आहे तेवढाच मांडण्याची अनुमती द्यावी, तर बाकीच्या प्रश्नांना न्याय मिळेल. अध्यक्ष महोदय, हा जो प्रश्न आहे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचा, याच्यामध्ये मान्य केलं आहे शासनानेच की शासकीय निमशासकीय लोकांनी याचा लाभ घेतला. खरं तर एखादी सामान्य माणूस जेव्हा या योजनेसाठी अर्ज करतो त्याला ते 12 आकडी अंक आणा, हे आणा, ते आणा, इतक्या गोष्टी त्याला सांगितल्या जातात अध्यक्ष महोदय, आणि त्या गरीब माणसाला त्या लाभापासून वंचित ठेवलं जातं, त्याला लाभ दिलाच जात नाही. आणि अशा ठिकाणी मात्र शासकीय आणि निमशासकीय लोकांना मात्र लाभ दिला गेला, हे शासनानेच मान्य केलं आहे. या सगळ्या गडबडी या सेतू सुविधा केंद्रावर होत असतात. म्हणून जिथे जिथे या गडबडी झालेल्या आहे त्या सेतू सुविधा केंद्राच्या चौकशा आपण करणार का, ते सेतू सुविधा केंद्र आपण रद्द करणार का? आणि खरोखरच या शासकीय आणि पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न, खरोखरच या शासकीय निमशासकीय लोकांनी याचा लाभ घेतलाय का, की त्यांच्या नावावर फक्त धान्य घेण्यात आलं आणि ते बाजारात विकण्यात आलं, असा काही प्रकार घडलाय का? आणि तिसरा प्रश्न अध्यक्ष महत्वाचा आहे की जर या लोकांनी लाभ घेतला याचा अर्थ हे खरोखर गरीब लोक असू शकतात. काही काही शासकीय निमशासकीय लोक अशी आहेत की त्यांचा खरोखर पगार अतिशय कमी आहे, त्याच्यामुळे होऊ शकतं त्यांना गरज असेल याची. पण तसं जर असेल तर शासन यात नवीन धोरण आणून जर खरोखर अशी लोक शासकीय निमशासकीय योजनेत बसू शकत असतील तर त्याचाही याच्यात समावेश करणार का? अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की शासकीय निमशासकीय सरकारी अधिकाऱ्यांनी या अन्न सुरक्षा धान्याचा फायदा घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये हे क्लास 4 आणि क्लास 3चे सगळे कर्मचारी साधारणपणे दिसत आहेत. आम्ही एक मोहीम उघडली होती की हे सगळं शोधून काढा, कुठे कुठे खरे आहेत खोटे आहेत. त्याच्यामध्ये ही सगळी मंडळी सापडली. त्यांचे सगळे अर्थातच ते धान्य त्यांचं बंद करण्यात आलं, तो भाग वेगळा. परंतु त्याचबरोबर ते ज्या ज्या विभागात कामाला आहेत त्या विभागांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे की या कर्मचाऱ्यांनी असा लाभ घेतलेला आहे. खरं म्हणजे असा लाभ जर कोणी घेतला असेल तर त्याचा रिकव्हरी करण्याचे वगैरे या कायद्यात काही प्रोव्हिजन वगैरे तशी नाही आहे. परंतु विभागाच्या माध्यमातून त्याच्यावर काय कारवाई करता येईल. आणि पुन्हा एकदा ही सर्व क्लास 4, 3ची सगळी मंडळी आहेत अध्यक्ष महोदय, ज्यांचा पगार 1.5 पावणे 2 लाख पर्यंत असू शकतो. राम सातपुतेजी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं ही अन्न सुरक्षा जी योजना आहे याच्या माध्यमातून गोरगरिबाच्या घरामध्ये त्या ठिकाणी त्यांच्या चुलीवरती जे अन्न शिजेल याला कुठेतरी शासनाचा हातभार असावा, कुणीही गरीब उपाशी राहिला नाही पाहिजे, अशा पद्धतीची ही योजना आहे. परंतु दुर्दैवानं आता जे संबंधित सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला की अशा पद्धतीने जर सरकारी कर्मचारी जर याचा लाभ घेत असतील, आणि आज माझ्या तालुक्यामध्ये जर बघितलं किंवा कुठल्याही सदस्याच्या तालुक्यामध्ये जर बघितलं तर हजारो रेशन कार्ड असे आहेत की जे खऱ्या अर्थानं लाभार्थी व्हायला पाहिजेत. त्याच्यासाठी ह्या सगळ्या शासकीय यंत्रणा 12 अंकी नंबर आणा, एकतर त्याला रेशन कार्ड त्या ठिकाणी लवकर दिलं जात नाही, दिल्यानंतर त्याचं डिजिटलायझेशनच्या नावाखाली 12 अंकी नंबरच्या पद्धत जे 12 अंकी नंबर पाहिजे अशा पद्धतीने कागदी घोडे नाचवले जातात. मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण महाराष्ट्रातील गरिबांसाठी योजना करतोय तर खऱ्या अर्थानं याच्यामध्ये या अन्न सुरक्षा योजनेमध्ये सुसूत्रता यावी, गरिबांच्या ताटामध्ये धान्य त्या ठिकाणी जे अन्न आहे या योजनेच्या माध्यमातून जावं, ही जर सरकारची प्रामाणिक इच्छा आहे तर या योजनेमध्ये जे गरीब आले पाहिजे याच्यासाठी जे लाभार्थी होणार आहेत याच्यासाठी सुसूत्रता यावी. म्हणून शासन काही पॉलिसी डिसिजन घेणार का आणि लवकरात लवकर या योजनेचा लाभ भेटावा याच्यासाठी एक स्टेट लेवलची पॉलिसी शासन करणार का? अध्यक्ष महोदय, भारत सरकार आपल्याला जे धान्य देत आहे ते धान्य जे आहे कुणाला ते कुठपर्यंत आपल्याला पुरवता येईल याचा अभ्यास करण्यात आला. आणि साधारणपणे मग असं ठरलं
की शहरामध्ये ज्याचं उत्पन्न 59,000 आहे वार्षिक, गावामध्ये 44,000 आहे, इथपर्यंतच्या लोकांना जे आहे आपण हे धान्य पुरवू शकतो. त्याच्या पुढे जे आहे 1 लाख रुपयापर्यंत ज्याचं उत्पन्न त्याला कार्ड आहे, पण ते ह्या योजनेच्या बाहेर आहेत आणि त्या योजनेत आत असलेल्यांना आपण म्हणतो प्राधान्य क्रमांक असलेले. आता अशा ह्या योजनेमध्ये ज्यांचं 59,000 शहरामध्ये आणि 44,000 रुपये गावामध्ये असं जर असेल तर आपण त्या लोकांचे नाव आणि पत्ते माझ्याकडे द्या, ताबडतोब त्यांना आपण रेशन कार्ड देण्याची व्यवस्था करू. फार मोठी आहे मी स्पेसिफिक प्रश्न विचारले होते. ज्या ज्या सेतू सुविधा केंद्रावर हे घडलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी सगळे डॉक्युमेंट चेक केले जातात मंत्री महोदय. उत्पन्नाचा दाखला आण, बीपीएलचं हे आण ते आण, सगळे चेक केले असेल या सेतू सुविधा केंद्राने, तरच त्यांना लाभ देण्यात आला असेल. म्हणजे या सेतू सुविधा केंद्राने गडबडी केल्या म्हणून त्या सेतू सुविधा केंद्रावर आपण कारवाई करणार का, हा पहिला प्रश्न होता. खरोखर त्या लोकांनी लाभ घेतला की नाही घेतला, कारण यांच्या नावावर नावं वाढवून दिले जातात आणि त्याच्या नावावर धान्य उचल केली जाते आणि ती मार्केटमध्ये विकली जातात. पण खरोखर त्या लोकांनी लाभ घेतला की नाही घेतला. आणि तिसरा प्रश्न विचारला होता की खरोखर जर ही लोक क्लास 4ची असू शकतात की ज्यांचा पगार कमी आहे, त्यांना आवश्यकता असेल, तर शासनाने धोरण ठरवून त्यांचा पगाराचा स्लॅबची विचार करून त्यांना याच्यात योजनेमध्ये समावेश करणार का, असे 3 प्रश्न मी स्पेसिफिक विचारले होते. त्याचं कुठलंही उत्तर आलं नाहीये, त्याचं उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, निमसरकारी कर्मचारी लाभ घेत आहेत का याची माहिती जी आहे आपण घेतल्यानंतर आपल्याला 1,02,62 लोक सापडले. त्यातले जे आहेत साधारणपणे 3,123 हे प्रश्नकर्ते जे आहेत सावकारे यांच्या जिल्ह्यातले आहेत. आणि ह्या सगळ्यांना ज्या आहे सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी खरोखरच लाभ घेतला की फक्त कार्ड त्यांच्याकडे होती, त्याची चौकशी करण्यात येईल आणि ती माहिती जी आहे ती पटलावर ठेवण्यात येईल. बच्चू कडूजी देतो त्यांच्या. अध्यक्ष महोदय, खरं तर मंत्री महोदयांनी इथं कबूल केलं आहे का जे 1 लाख लोक आहेत त्यांनी हे धान्य उचललं आहे, ही शासनाची फसवणूक आहे अध्यक्ष महोदय. आणि मग कायदा सगळ्यांसाठी समान आहे. मी जर कोणाला फसवलं तर 420 लागतं, तर मग यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा आपण दाखल करणार काय, एक हा प्रश्न आहे. 2013ला सर्वोच्च न्यायालयानं एक निर्णय दिला होता आणि त्याच्यानंतर शासनानं फेब्रुवारी 2013 मध्ये एक शासन निर्णय केला होता का दिव्यांग असेल, निराधार महिला असेल, कामगार असेल, मजूर असेल, याला अंत्योदय कार्ड हे सक्तीचं केलं होतं. तर 2013च्या शासन निर्णयानुसार अजूनही या राज्यातले अर्ध्याधिक दिव्यांग हे अंत्योदय भेटत नाही. अध्यक्ष महोदय, आणि राज्य सरकारनं उलटी अधिक एक सूचना, आपण एक पत्रही दिलं होतं, तुम्ही रिव्ह्यू घेतला होता, मागणी केली होती, परंतु खाली काय केलं का त्या कुटुंबामध्ये दिव्यांग प्रमुख असला तर देऊ, घरात दिव्यांग असेल परिवारात तर नाही देऊ. तर हे अशा प्रकारच्या सगळ्या त्रुट्या कमी करून सरसगट ज्या विधवा महिला, अनाथ आहे किंवा दिव्यांग आहे याला अंत्योदय आपण जर केंद्र देत नसेल तर राज्यानं ही योजना चालू करावी. अध्यक्ष महोदय, दिव्यांगांना हे दिलं पाहिजे ही आपली पॉलिसी आहे आणि त्याप्रमाणे सन्मान्य सदस्य सांगतात. त्यांच्याशी माझी चर्चा सुद्धा झाली आणि त्याप्रमाणे मी खाली आदेश सुद्धा दिले होते. त्याच्यामध्ये काही जर त्रुटी जर काय असतील तर पुन्हा मला सांगा, मी या सगळ्या संबंधितांना बोलवून घेऊन आणखी त्या आदेशामध्ये काही सुधारणा हवा असतील तर त्या सुधारणा आपण करू. भुजबळ साहेब, काय होतंय का उद्दिष्ट आहे आपलं समजा 10,000 तिथे अंत्योदयचं, पण आपले दिव्यांग आहे तिथं 15-20 हजार, तर ते मॅच होत नाही. आपण काय करतोय, अंत्योदयचे जे श्रीमंत लोक आहे ते कमी करतो आणि जे उचलत नाही धान्य ते उद्दिष्ट आपण दिव्यांगात घालतोय, पण त्याच्यामध्ये ह्या प्रॅक्टिसमध्ये काही त्याला भेटलं नाही. मी त्याचा खूप अभ्यास केला, आपण सुद्धा खूप आम्हाला मदत केली. परंतु प्रश्न असा आहे का त्या एकंदरीत दिव्यांग आणि उपलब्ध असणारं उद्दिष्ट हे मॅच नाही होत. एकतर केंद्राला योजना वाढवून मागावं लागेल, नाही तर राज्याची दिव्यांगासाठी ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, एका घरात 4-4 दिव्यांग आहे, अध्यक्ष महोदय, त्यांना अन्न सुरक्षा आहे ना, मग ते आपण एक तर स्वतंत्र योजना करा,
नाहीतर आम्हाला सांगा इतक्या दिवसात आम्ही स्वतंत्र योजना करतो, केंद्राकडून वाढवून घेतो. कोणताही दिव्यांग उपाशी झोपता कामा नये याची खबरदारी तुम्ही घेणार हे आम्हाला आत्मविश्वास आहे. तो घ्यावा. या उत्तरातून किमान ते समाधान जावं. त्यांना तितका आशयाचे किरण या तुमच्या उत्तरातून भेटलं पाहिजे ह्याच अपेक्षा आहे. आणि तो फसवणुकीचा गुन्हा तुम्ही दाखल करणार नाही मला माहित आहे. 2 उत्तर आमचे अजून बरोबर आले नाही. तुमच्याकडून अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, या दिव्यांगाच्या बाबतीमध्ये मगाशी सांगितलं यांच्याशी चर्चा झाली. पुन्हा एकदा तातडीनं बैठक बोलून त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांचे जे दिव्यांगाच्या संदर्भातले जे आहेत प्रश्न, सर्व प्रश्न लवकरात लवकर आपण मार्गी लावू. दीपक, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की सरकारी कर्मचाऱ्याशिवाय सुद्धा काही सधन लोक या अन्न सुरक्षा योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यामुळं हजारो लाखो जे लोक आहेत ज्यांना खरी अर्थाने गरज आहे अन्न सुरक्षा योजनेची, त्यांना तो लाभ मिळत नाही. आणि यामध्ये एक अशी अट आहे की ज्या यादीमध्ये ज्या सदन लोकांचं नाव आहे ते नाव कमी करण्यासाठी ग्रामसभा घ्यावी लागते आणि ग्रामसभेमध्ये जर आक्षेप घेतला तर ती नावं कमी होतात. आणि त्यामुळे ही ग्रामसभेची अट आहे ती गट आपण काढून टाकणार का आणि शासन पातळीवर अशा लोकांची चौकशी करून ती नाव आपण कमी करणार का आणि या योजनेचा लाभ खऱ्या लोकांना मिळवून देणार का? अध्यक्ष महोदय, या अर्थी आता हे 1 लाख लोक आपल्याला काही सापडलेत. अर्थातच त्यांच्याऐवजी आणखी दुसरे जे आहेत गरजू त्यांना ती कार्ड आणि ते धान्य देण्यात येईल. आणि ग्रामसभेची अट जर खरोखरच तो नियमाच्या बाहेर असेल ते कार्ड, तर मला असं वाटतं की त्याच्यावर कारवाई केली जाईल. अत्यंत धक्कादायक माहिती या प्रश्नातून पुढे आलेली आहे. केंद्र सरकारनं हा अन्न सुरक्षा कायदा केला की अति गरजूंना उपाशीपोटी झोपायला लागू नये आणि म्हणून त्याकरता अन्नही केंद्र सरकार पुरवतं. आता आपण जी माहिती दिलेली आहे की 1 लाखाच्या वर शासकीय कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला. शहरी भागामध्ये उत्पन्नाची मर्यादा 71,000 रुपये आहे. नक्कीच एकही शासकीय कर्मचाऱ्याला वार्षिक 70,000 पेक्षा कमी पगार नाही, आपल्यालाही माहिती आहे. म्हणजे ही अक्षरशः चोरी आहे. अध्यक्ष महोदय, माझा पहिला प्रश्न असा आहे की 1 लाखापैकी उच्च पदस्थ किती आहेत? क्लास 3, क्लास 4 चे असतील, काही क्लास 2 चे आहेत का, क्लास 1 चे आहेत का? यांना हा सगळा कायदा माहिती आहे, तरतुदी माहिती आहेत, तरी त्यांनी अर्ज केला, कार्ड मिळवलं. कदाचित आता ते सांगतील आम्हाला की आमची खोटी सही करून दुसऱ्या कोणीतरी कार्ड काढले. खरं नाहीये. त्यांच्याकडून हे पैसे परत घेणं हा एक छोटा भाग झाला. पण त्या गरजूंना, त्या दिव्यांगांना हे अन्न पुरत नाही. त्यांच्या तोंडचं अन्न ह्या लोकांनी चोरलेलं आहे. सरकारची फसवणूक केलेली आहे. सरकारचा यामध्ये कुठाचा हातभार आहे का तेही बघितलं पाहिजे. मला वाटतं की जे क्लास 3, क्लास 2 चे जे अधिकारी यात सापडतील त्यांच्या कॉन्फिडेन्शियल रेकॉर्डमध्ये ही नोंद केली पाहिजे. तुम्ही त्यांना निलंबित काय करणार नाही मला माहिती आहे, त्यावर काहीतरी कडक कारवाई केली पाहिजे. जाणून बोजून दिवसा ढवळ्या शासनाची आणि जनतेच्या पैशाची चोरी केलेली आहे हे जर आपण मान्य करत असाल तर यावर काय कडक कारवाई करणार या लोकांच्यावर ज्यांनी या योजनेचा गैरफायदा घेतलेला आहे आणि कुठल्या तरी उपाशीपोटी माणसांचं अन्न तोंडातून हिरावून घेतलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी विचारल्याप्रमाणे याच्यामध्ये जे APLचे आहेत ते जवळजवळ 63,794 कर्मचारी आहेत जे APL मध्ये आहेत, परंतु ते प्राधान्यामध्ये नव्हते. नंतर अप्राधान्य, आता ज्यांच्यावर आपल्याला कारवाई आणखीन जे काही करायची आहे योग्य अशा काही प्रलंबित शितापत्रिका आहेत त्या 30,353 आहेत. अध्यक्ष महोदय, या संदर्भात मी मगाशीच सांगितलं ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये हे कर्मचारी काम करीत आहेत त्या सर्व डिपार्टमेंटना त्यांची नावं आणि त्यांनी केलेलं हे जे धान्य जे घेतलेलं आहे आणि तर त्या संदर्भामध्ये जे आहे कारवाई करण्यास सांगण्यात येईल. प्रश्न क्रमांक 3.
तीन आता बस. याच्यामध्ये निकृष्ट दर्जाचं तांदूळ मोठ्या प्रमाणात येतात देशमध्ये, त्याच्यात प्लास्टिक मिक्स असतात, प्लास्टिकचे तांदूळ असतात. आहे ना, तुम्हाला नसेल तर मी आणून देतो उद्याच तुम्हाला. पण ते शिजतात का? नाही ना, शिजतात नाही. अध्यक्ष महाराज, निकृष्ट दर्जाचं तांदूळ मोठ्या प्रमाणात येतं. माझी एवढीच माहिती आहे की मंत्री महोदयांना आपण देतोय, गरीब लोकांना, निराधार लोकांना धान्य देतोय अन्न सुरक्षा कायद्याप्रमाणे. डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या काळातला हा कायदा आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे आपण देतोय. पण अध्यक्ष महाराज, आमचं एवढंच म्हणणं आहे की हा जो निकृष्ट दर्जाचा तांदूळ येतो आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यात प्लास्टिकचा तांदूळ सुद्धा येतो, हे माननीय मंत्री महोदयाला माहिती आहे की नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि असेल तर मग त्याच्यावर कारवाई काय? अध्यक्ष महोदय, प्लास्टिकची किंमत जी आहे ही तांदळापेक्षाही जास्त आहे. आता मला तुम्ही सांगा, तांदळामध्ये मग ते फॉर्टिफाईड जे आहेत राईस, की केंद्र सरकारची एक योजना आहे की त्या लोकांना म्हणजे एक व्हिटॅमिन्स जे आहेत त्या काही तांदळाच्या दाण्यामध्ये मिक्स केलं जातं आणि एकूण याच्यामध्ये ते दिलं जातं, ते फॉर्टिफाईड ते. आणि म्हणून मी एकदा ही मीटिंग घेतली की हे कसं काय प्लास्टिकचं तांदूळ कसे काय? त्यामुळे साहेब, प्लास्टिकचं किंमत जी आहे ही तांदळापेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळे प्लास्टिकची तांदूळ कशात देतील? तर ते काही नाही आहे. मी त्याची पूर्ण माहिती घेतली. ही जी आहे त्याच्यावर प्रक्रिया केली जाते काही विशिष्ट एका धान्यावर काही, आणि ते मिक्स केलं जातं ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ते व्हिटॅमिन्स वगैरे जे आहेत मिळवलेले असतात. पुढे प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 80,835 आपल्याप्रमाणे मालेगांव जिला नासिक में बहुत बड़े पैमाने पर नशा और चीजों की खरीदी बिक्री होती है. प्रश्न उत्तर कौन देता है? बहुत बड़े पैमाने पर नशा और चीजों की खरीदी बिक्री होती है. नकली मिर्ची पाउडर है, दूध है और खवा है. इन जैसी चीजों से लोगों को जो है मुतासिर किया जा रहा है. भुजबळ साहेब बऱ्याच दिवसांनी उत्तर देत आहेत ना. मालेगांव में जो है नशा और चीजें हैं, कुत्ता गोली, अल्फाजुलम है, गांजा है और इसी तरह मिलावटी चीजें खाने पीने की बहुत बड़े पैमाने के ऊपर उसकी खरीदो फरोख्त होती है. इस सिलसिले के अंदर डिपार्टमेंट की तरफ से कोई कार्रवाई होती है क्या? ये मेरा एक पहला प्रश्न है. दूसरा प्रश्न ये है कि कुत्ता गोली की वजह से और नशा और चीजों की वजह से पूरी आने वाली नस्ल तबाह और बर्बाद हो रही है. इस सिलसिले में नासिक जिले के अंदर, नासिक शहर के अंदर फूड एंड ड्रग्स नारकोटिक का ऑफिस है. मालेगांव में उसका कोई ऑफिस नहीं है और ऑफिस ना होने की वजह से पुलिस डिपार्टमेंट की तरफ से कोई सही तरीके पर कार्रवाई नहीं होती. इस तरह का कारोबार करने वाले अगर पकड़े भी जाते हैं तो कार्रवाई सही ना होने की वजह से वो छूट जाते हैं. इस तरह नकली कारोबार करने वाले और आने वाली नस्लों को तबाह और बर्बाद करने का जो प्रोग्राम है, इस पर कोई सरकार की तरफ से कार्रवाई की जाएगी क्या? अध्यक्ष महोदय, कुत्ता गोळी म्हणजे एक टॅबलेट असते, ते अल्प्रोझोलम टैबलेट, म्हणजे त्याच्यामध्ये नशा येतो. महत्व का जो बात आपने यहाँ पर रखा है, जो ठीक आहे, आता राहू दे, सध्या माणसांच्या गोळ्यावरती बोला. जो महत्व का जो आपने यहाँ पर पूछा है सवाल, मैं कुत्ता गोली का बाद में देता हूँ, पहले वो तो बता दिया. उन्होंने पूछा नहीं कुत्ता गोली के बारे में, जब जवाब दूंगा. महत्व उन्हें वो जब आप प्रश्न पूछेंगे तब मैं बताऊंगा. अभी उनका जो प्रश्न है ना, उस पर मैं जवाब देता हूँ. महत्व का यानी यहाँ पर जो आपने पूछा है प्रश्न कि कुत्ता भी जाऊंगा, गोली भी दूंगा आपको,
तो ये जो चीज है कि आपने जो पूछा है यहाँ पर कि यहाँ पर कोई कार्रवाई होता नहीं, जो टिक्का जो फ्राई मसाला है उसके हमने करीब करीब 800, उन्होंने हिंदी में पूछा तो हिंदी में जवाब दूंगा। उन्होंने जो भाषा में बोला जो भाषा में बोला वही भाषा में बोलूंगा। गोंडी में जवाब दोगे तो गोंडी में भी दूंगा, माड़े में बोले तो माड़े में भी दूंगा, तेलुगु में बोलो तो तेलुगु में दूंगा, नहीं इंग्लिश में बोलो तो इंग्लिश में दूंगा। जो भाषा चाहिए महाराष्ट्र में चलता है वही भाषा में दूंगा। संस्कृत नहीं आता अपने को, फ्रेंच में बोले तो फ्रेंच में दूंगा। नहीं, मगर मंत्री महोदय फ्रेंच में बोलने की इजाजत मैं आपको नहीं दे सकता। धन्यवाद। इस सभागृह में जो अधिकृत लैंग्वेजेस है उसमें ही आप जवाब दे सकते हो। तो टिक्का फ्राई मसाला जो आपने बताया, करीब करीब हमने 800 केसेस हमने इसमें चौकसी में पाया गया। अब करीब करीब 2400 का हमने उस माल को जब्त किया है, उसका सैंपल भी लिया हमने। मिर्ची पाउडर के बारे में भी आपने बताया, उसका भी हमने जांच किया और उसमें 538 किलो हमने जब्त किया। 1,61,000 का है कीमत। सिंथेटिक जो पाउडर उसमें मिक्स किया जाता है वो करीब करीब 8.5 केजी हमने जब्त किया है और 3,740 रुपये का वो माल हमने यहाँ जब्त किया। टोटल हमने करीब करीब 610.5 केजी हमने जब्त किया है और 1,90,000 के करीब करीब हमने वो माल हमने जब्त किया और प्राप्त किया है। यहाँ पे जो आपने बताया कि अधिकारी कम है, अधिकारियों के बारे में हमने यूपीएससी से हमने मांगनी किया और करीब करीब 3 महीने के अंदर हमारे अधिकारी आएंगे तब हम वहाँ पर कुछ न कुछ अधिकारी हम दे सकेंगे। फिर भी आपका अगर आग्रह होगा तो कहीं न कहीं से एक अधिकारी निकालकर हम वहाँ पर व्यवस्था करेंगे। मालेगांव में ये देने की व्यवस्था हम कर सकते हैं। और जो भी है यहाँ पर जो कुत्ता गोली के बारे में आपने बताया, कुत्ता और गोली, उसके बारे में हमने व्यवस्था किया है। करीब करीब कुत्ता गोली का करीब करीब 11,535 गोली हमने जब्त किया है और इसमें करीब करीब 6 गुने हमने दाखिल किया है और उसमें कार्रवाई शुरू है। और उत्तर में हमने दिया है कि करीब कुत्ता वहीं से आता है जहां से आप समझो, तो करीब करीब हमने 13 लोगों पे पुलिस ने कार्रवाई किया। पुलिस ने, आपने जो बताया कि पुलिस कार्रवाई नहीं करती है, तो 13 लोगों के ऊपर हमने गुना दाखिल किया और उसमें से 8 लोग जमानत पर छूटे हैं और 5 लोग अभी कारागृह में बंद है। और सन्माननीय सदस्यांनी एक कुत्ता गोळीच्या बाबतीत सांगितलं। माझा एक प्रश्न त्यांना आहे की आपल्याला कुत्ता गोळी तर एक आहेत मार्केटमध्ये, एक कुत्ती गोळी सुद्धा आहे। कुत्ता गोळी म्हणजे स्ट्रॉंग आणि कुत्ती गोळी म्हणजे माइल्ड, याची माहिती आपल्याला आहे का? नंबर 1। आणि नंबर 2चा प्रश्न हा तसा प्रश्न अध्यक्ष महोदय, हा तसा होम डिपार्टमेंट, आणि हा प्रश्न अध्यक्ष महोदय फक्त भेसळीपुरता नाहीये, हा अंमली पदार्थाच्या विक्रीचा प्रश्न आहे। हा प्रश्न खऱ्या अर्थानं गृहमंत्र्याकडे जायला पाहिजे। याच्यातला 80% भाग आहे विक्रीचा आहे आणि भेसळीचा आहे 10%, 20%। हा चुकीने तुमच्याकडे आला तरी तुम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करताय। फक्त कुत्ता गोळी आणि कुत्ती गोळी याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे का? आणि ही गोळी कुठून येते त्याची तुम्ही माहिती घ्याल का? नंबर 2, हा जरी प्रश्न गृह खात्याचा असला तरी माझा आपल्याला प्रश्न आहे, यामध्ये नॅशनल नार्कोटिक ब्युरोचं जे मुंबईला सेंटर आहे, सेंट्रल इंडियामध्ये एक सुद्धा एनसीबीचं सेंटर नाही। त्याच्या बाबतीत तुम्ही मुख्यमंत्री गृहमंत्र्यावर चर्चा करून अशा पद्धतीने एक सेंट्रल इंडियाला सेंटर उघडणं अतिशय गरजेचं आहे। कारण की नागपूर हे ट्रान्झिट सेंटर आहे अंमली पदार्थाचं। तिकडे तुमचा जबलपूर, हैदराबाद, ओडिशा आणि विशाखापट्टणम म्हणून व्हाया नागपूर हे संपूर्ण अंमली पदार्थ सगळ्या महाराष्ट्रात जातात। त्याच्यामुळे एनसीबीचं सेंटर नागपूरला उघडणार का? आणि कुत्ता गोळी आणि कुत्ती गोळीची माहिती जरा डिटेलमध्ये सभागृहाला द्यावी। पण मंत्री महोदय, आता जो शब्द वापरला जातोय कुत्ता गोळी किंवा कुत्ती गोळी, या फॉर्म्युलेशनला काहीतरी सायंटिफिक नाव असेल ना, मग त्या नावात आपण सर्व वापर करायला पाहिजे। नाही, हे जे मी आताच सांगितलेलं आहे, हे जे
कुत्ता गोळीचं जे नाव आहे इंग्लिशमध्ये अल्प्रॅनझोलम टॅबलेट असं आहे. अल्प्रॅनझोलम टॅबलेट अशा प्रकारचं ते कुत्ता गोळीचा डेफिनेशन. आणि हे आपण दुसरं जे सांगितले त्याच्याबद्दल मला माहिती नाही आहे. माहिती घेऊन आपला पटलावर ठेवतो. दुसरा म्हणजे आपण जे सांगितलेलं आहे की आपण LCPचं आपण ऑफिस नागपूरमध्ये आपल्याला उघडता येईल का, गृहमंत्र्याशी मी चर्चा करतो आणि काय आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्था करता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही जरूर व्यवस्था करू. खरं तर सगळ्यात जास्त प्रमाणात जर भेसळ होत असेल तर सध्या दुधामध्ये होतं. आणि माननीय मंत्री महोदयानं कबूल केलं का रोज 60 लाख लिटर दूध हे भेसळयुक्त लोकांना दिल्या जातं. आणि एकंदरीत आपण जर मेडिकल रिसर्च सगळ्याचे रिपोर्ट जर घेतले तर अध्यक्ष महोदय येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त अन्न किंवा पदार्थामुळं होणारं कॅन्सरचं प्रमाण जर तुम्ही हॉस्पिटलला जाऊन पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आहे. हा मोठा सगळ्यांचा मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आजही आपण पाहिलंय आमदार खासदार याच्यामध्ये शंभरामागं आपण जर अध्यक्ष महोदय पाहिलं तर ते 5-6% वर जात आहे. आणि याच्यामुळे अध्यक्ष महोदय भेसळयुक्त दुधामुळे शेतकरी मरत आहे आणि ते ग्राहक पण मरत आहे. तर याच्यावर काही ठोस कारवाई होत नाही आणि केलेल्या कारवाईमध्ये प्रचंड करप्शन होतं. मला वाटतं पटलावर तुम्ही ठेवलं पाहिजे का या 2-3 वर्षामध्ये भेसळयुक्त दुधामध्ये कोण कोण आरोपी सापडलं, त्यांच्यावर काय काय कारवाई केली आणि येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त दूध जाणार नाही याच्यासाठी काही ऍक्शन प्लॅन आपण तयार करणार काय, याबाबत उत्तर आम्हाला द्यावं. अध्यक्ष महोदय, आपण कारवाई दुधाबद्दल सुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण कारवाई केलेली आहे. दूध आणि दूधजन्य पदार्थ जवळजवळ या एका वर्षाच्या कालावधीमध्ये 196 नमुने आपण तपासलो, ठेवतो सगळं. आणि जवळजवळ जप्त साठा 25,338 लिटर आपण जप्त केलं आणि जवळजवळ आपण 13,44,406 रुपयाचा आपण त्यांना दंड केलेला आहे. अशा प्रकारचा हा आपण केलेला कारवाई आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जे सांगितलेलं फार मोठा भेसळ होत असतो हे खरं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण दर महिन्याला आपण टार्गेट दिलेले आमचे जे FSO आहेत 10 केसेस त्यांनी तपासलं पाहिजे आणि रिपोर्टिंग त्यांनी पहिल्या आठवड्यामध्ये तपासून सेकंड आठवड्यामध्ये त्यांनी आम्हाला रिपोर्ट दिला पाहिजे असं प्रकारचं आम्ही डायरेक्शन दिलेलं आहे. आणि विशेष पथक 20 लोकांचं आम्ही तयार केलेलं आहे ज्याच्या माध्यमातून जिथे जिथे असं प्रकारचं भेसळ होत असेल माहिती मिळाल्यानंतर आपण ताबडतोब कारवाई करतो. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, बच्चू कडूजी, अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. हा भेसळयुक्त पदार्थासाठी आणि खास करून खाद्यपदार्थासाठी अध्यक्ष महोदय सरकारी लॅबोरेटरीमध्ये ह्या सगळे तपास होते. अध्यक्ष महोदय, जर खासगी क्षेत्रातली लोक पुढे आली आणि त्यांनी सरकारकडे मागणी केली की आम्ही आमच्या पद्धतीने याची भेसळयुक्त खाद्यपदार्थाची टेस्टिंग करून चार्जेबल टेस्टिंग करून देऊ, सरकार अशा खासगी कंपन्यांना किंवा खासगी आस्थापनांना अशा लॅबोरेटरी टाकण्याची परवानगी देणार का, देणार तो हा निर्णय किती दिवसात घेणार? अध्यक्ष महोदय, आपण या राज्यामध्ये आपण जवळजवळ मुंबई आणि औरंगाबादला मायक्रो लॅबोरेटरी आपण तयार केलेलं आहे आणि 3 लॅबोरेटरी असे 5 लॅबोरेटरी आपल्याकडे आहेत. आपण जे प्रश्न विचारलाय त्याच्यामध्ये पूर्ण राज्यामध्ये आपल्याला कमी पडतात लॅबोरेटरी आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला कारवाई आपण PPP मॉडेलवर आपण हा प्रयोग आपण करणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आता लवकरच आम्ही मंत्रिमंडळापुढे जाणार आहोत आणि मान्यता घेऊन आपण लवकरात लवकर आपण हे मान्यता घेऊन दूध जर लोकांच्या खिशात जात असेल तर याचे परिणाम काय येईल अध्यक्ष महोदय? किती काय हॉस्पिटल बांधा, काही फायदा होणार नाही. तुम्ही यावर अधिक जास्त कुमक कशी लावता येईल हा फार गंभीर विषय आहे. तुम्ही इकडे 5 लाख रुपये देताय उपचारासाठी, त्याच्यापेक्षा अधिक जास्त खर्च करणार इकडे. अध्यक्ष महोदय, शेतकरी मरताय आणि ग्राहक पण मरताय आणि आपण बिलकुल बिनधास्त उत्तर देताय. काय ऍक्शन प्लॅन आहे? 1 लिटर दूध आमच्या ग्राहकाला भेसळयुक्त भेटणार नाही याच्यासाठी काय प्लॅनिंग करणार आहे तुम्ही? सन्माननीय
सदस्य बच्चू कडू साहेबांनी ना एकंदरीतच सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांनी जो एक महत्वाचा प्रश्न उपस्थित केला, सभागृहातल्या काही जुन्या सन्मान्य सदस्यांना आठवत असेल की हा प्रश्न अनेकदा आपल्याला सगळ्यांना भेडसावतोय. हा लोकांच्या जीवनाशी खेळणारा असा प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही त्यावेळेस इथं कायदा केला होता अध्यक्ष महोदय की भेसळयुक्त दूध करणाऱ्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. हा कायदा करून आपण दिल्लीला पाठवला होता, परंतु दुर्दैवाने दिल्लीला राष्ट्रपती महोदयांची त्याला सही लागते. ती सही काही तिथं झाली नाही. ते म्हणले की एवढा मोठा म्हणजे ह्या कृतीला किंवा ह्या गोष्टीला एवढी मोठी शिक्षा ही देता येणं शक्य नाही. परंतु सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी 60 लाख लिटर नाही, भेसळ होते ही मी मान्य करतो, भेसळ होते, त्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर नाही, परंतु भेसळ अजिबात होता कामा नये ह्याच मताचं सरकार आहे. आणि मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सभागृहाला अवगत करू इच्छितो की हे डिपार्टमेंट अजून काही त्यांना स्टाफ लागत असेल, अजून काही त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याच्या करता ज्या ज्या गोष्टी लागत असतील, नवीन लेटेस्ट मशिनरी काही मार्केटमध्ये आलेली, जे जे काही त्यांना हे सगळं निर्मळ दूध गाईच्या किंवा म्हशीच्या सडातून निघणारं दूध आमच्या ग्राहकापर्यंत पोहोचवण्याच्या करता जी काही खबरदारी घ्यायची ती या विभागाने घ्यावी. त्याकरता पूर्णपणे आर्थिक मदत अर्थ विभागाकडनं केली जाईल. आणि या करता मंत्री महोदयांना पण मी सूचना करीन की वाटल्यास माझ्या स्तरावर एक बैठक लावा, आपण एकत्र बैठक घेऊ आणि याच्यातनं काय काय त्रुटी राहत आहेत त्या कशा दुरुस्त करता येतील. कारण अध्यक्ष महोदय थोडासा वेळ मी जास्त घेतो, परंतु झोपडपट्टीमध्ये पण मोठ्या प्रमाणात जर उदाहरणार्थ गोकुळ दूध नंबर 1 ने विकायला लागलं, अमूल दूध नंबर 1 ने विकायला लागलं की ते अमूल आणि गोकुळच्याच पिशव्या तिथं तयार करतात आणि त्याच्यातच पाणी घालतात, इंजेक्शन देतात आणि ते दुधा म्हणून त्या ठिकाणी असलेही प्रकार त्या ठिकाणी चालतात. बरं, आता दुधाचे दर पण बऱ्यापैकी असल्यामुळे एक पिशवी तयार केली की त्यांना 60-70 रुपये त्या ठिकाणी मिळत असतात. अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु ही गोष्ट अतिशय गंभीर आहे आणि ह्यांचे आजार बळावतात. बच्चू कडू साहेब आपण म्हणताय त्या बहुतांशी मताशी सरकार सहमत आहे, परंतु त्याच्यातनं कडक मधले कडक भूमिका घेण्याची सरकारची निश्चितपणे तयारी आहे. यशोमती ताई, हा जो विषय डिस्कशन मध्ये आला तो अतिशय महत्वाचा आहे. नागपूर, अमरावती, वर्धा, मग अकोला, बुलढाणा, जालना या ठिकाणी जे काही आम्ल पदार्थ आणि जे काही मिक्स झालेले पदार्थ येतात ते मध्य प्रदेशातून त्या ट्रॅकमधनं येतात अध्यक्ष महोदय, आणि त्या ट्रॅकला थांबवणं अतिशय गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा हा जो आहे हा तिकडून येतो. आपण सगळीकडे आपण सगळ्या गोष्टी करतो पण त्याच्यावर रेस्ट्रिक्शन लागत नाही. अजितदादा ज्या वेळेला आपण अमरावतीमध्ये आला होता त्यावेळेला देखील आम्ही हा विषय आपल्याकडे मांडला होता. त्याचा मी कंप्लीट करते अध्यक्ष महोदय, पण त्याचं पत्र निराकरण होत नाही. प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाचं कामकाज 11 वाजता सुरू झालं त्यावेळेस सन्माननीय ज्येष्ठ सभासद नाना पटोले साहेबांनी एक मुद्दा उपस्थित केलेला होता आणि कदाचित तो सभागृहातल्या अनेक सदस्यांच्या मनामध्ये पण असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अध्यक्ष महोदय, आज दिनांक 10 जुलै 2024 रोजी मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर तसंच विदर्भातील वाशिम आणि काही जवळच्या भागामध्ये भूकंपाचे धक्के जाणवण्याचं प्राथमिक माहिती प्राप्त झाली. 7:14 भूकंपाचे धक्के जाणवले असून या भूकंपाची तीव्रता रिस्टर प्लेसवर 4.5 अशी नोंदवण्यात आलेली आहे. प्राथमिक माहितीनुसार भूकंपाचा केंद्रबिंदू हा आपल्या हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा ह्या गावामध्ये आहे. सौम्य स्वरूपाच्या भूकंपामुळे कुठेही जीवित व वित्तहानी झाल्याची आत्ताच्या घडीपर्यंत अद्याप अशी माहिती प्राप्त झालेली नाही. मात्र अध्यक्ष महोदय, नागरिकांच्या मध्ये जरूर भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तथापि सरकारच्या वतीनं मी नागरिकांना
आवाहन करतो की घाबरून न जाता नागरिकांनी सतर्क राहावं. तसंच गावात ज्या लोकांचे घराचे छत पत्र्याचे आहेत, आपल्याकडे ग्रामीण भागात अध्यक्ष महोदय त्या पत्र्याच्या पत्रा असतो त्याच्यावर दगड ठेवतात उडू नये म्हणून. ज्यांनी पत्रावर आधारासाठी दगड ठेवलेले आहेत त्यांनी ते दगड त्वरित काढून घ्यावेत असं आवाहन देखील आपण स्थानिक प्रशासनाकडनं सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, प्रांताला, तहसीलदारांना सूचना दिलेल्या आहेत. ज्या भागामध्ये हे जाणवलं तिथं आणि प्रशासनाकडून तशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सरकार संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. या घटनेची अधिकची माहिती ही स्थानिक प्रशासनाकडनं वेळोवेळी घेण्यात येते. सरकारने अतिशय गंभीरपणे या घटनेची नोंद घेतलेली आहे आणि पुढील जी काही खबरदारी घ्यायची, जी काळजी घ्यायची, जे काही उपाययोजना करायच्या ते सरकार करत आहे. बोला. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असं आहे अध्यक्ष महाराज की काल मराठा आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावरती तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत अध्यक्ष महाराज. तेढ निर्माण होत आहे अध्यक्ष महाराज. महाराष्ट्राच्या काही गावांमध्ये मराठे हे ओबीसीच्या लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत. अशा प्रकारचं वातावरण ही तयार झालेलं आहे अध्यक्ष महाराज. उद्याचा महाराष्ट्र आता वरती बसला होता, लहान मुलं बसली होती. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज. त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं. परंतु विरोधी पक्षाने त्याच्यावरती बहिष्कार घातला अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचं आहे. यांना ना ओबीसींची पडली आहे, न यांना मराठ्यांची पडली आहे. माझं या सभागृहाच्या मार्फत खुलं आव्हान आहे विरोधी पक्षाला अध्यक्ष महाराज की तुम्ही आज इथे जाहीर करूनच टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाहीये. हे आज जाहीर करून टाका. नाना भाऊ, आपण जाहीर करून टाका. विरोधी पक्ष नेते, आपण जाहीर करून टाका की ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय. ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे. आणि अध्यक्ष महाराज, माझं या सभागृहाच्या मार्फत मनोज जरांगेजींनाही आव्हान आहे, विनंती आहे, हात जोडून विनंती आहे अध्यक्ष महाराज की विरोधकांना फक्त राजकारण करायचं आहे. त्यांचा पर्दाफाश झालेला आहे. त्यांना जातीमध्ये तेढ निर्माण करायचं आहे. त्यांना या महाराष्ट्रामध्ये सलोख्याचं वातावरण हे बघवत नाहीये अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने आणि मनोज जरांगेजींनी सुद्धा विरोधी पक्षाची काय भूमिका आहे, ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष सरकार बोलावतं, चर्चा करण्यासाठी आमंत्रण देतं, त्यावेळेला राजकारण करण्यासाठी, निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज. निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज. यांना काही पडलेली नाही मराठ्यांची. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य साटमजींनी या ठिकाणी कालच्या बैठकीच्या संदर्भात जी भूमिका मांडली आणि त्यांनी यांना बोलू द्या, मग आम्ही बोलतो. बोलू द्या अध्यक्ष महोदय. सन्मान बोलू द्या म्हणजे नाना त्यांनी माझं नाव घेतलंय. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला बोलायला बोलवलं ते का नाही आले अध्यक्ष महोदय? हा प्रश्न आमचा अध्यक्ष महोदय. काल अध्यक्ष महोदय मराठा आरक्षणाच्या विषयात सर्व पक्षीय बैठक बोलवली. बाहेर तर तुम्ही दाखवता ऍक्टिंग वेगळी आणि ज्या वेळेला त्या कारवाईवर किंवा त्या विषयावर निर्णय किंवा चर्चा करायची वेळ येते अगोदर सांगतात येणार, मग तुमच्या बरोबर आम्ही येऊ, मग ही चर्चा करू आणि मग ऐन वेळेला असं काय होतं अध्यक्ष महोदय? विषय हा आहे महत्वाचा. ऐन वेळेला असा कोणाचा निरोप येतो, कोणाला फोन येतो, कोणाचा SMS येतो आणि अध्यक्ष महोदय दुपारपर्यंत येतो म्हणणारे, बरोबर येतो म्हणणारे, जाताना बरोबर येतो म्हणणारे, अचानक असा कोण यांचा बोलवता धणी आहे अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांचा बाहेर सभागृहाच्या बाहेर
असा कोणीतरी बोलवता धनी आहे, तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका, येतो सांगून सुद्धा जाऊ नका अध्यक्ष महोदय. आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. समाज वाट बघतो अध्यक्ष महोदय, आंदोलन करतोय समाज, या सभागृहाकडनं सर्व पक्षाकडनं अपेक्षा करतोय अध्यक्ष महोदय. समाजाची मागणी चुकीची नाही, समाजाची भूमिका चुकीची नाही, समाजाबरोबर आपण सगळे आहोत ते दाखवण्याची वेळ येते. त्यावेळेला मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उभाटा सेना वेगळी भूमिका घेते अध्यक्ष महोदय. हा खरा मागचा मुद्दा अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यांनी भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं समर्थन आहे की नाही. सर्व पक्ष बैठकीला न येण्यामागे बोलवतात आणि कोण, मेसेज कोणाचा आला अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी या सभागृहासमोर आपल्या समोर आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय तोपर्यंत चालणार नाही अध्यक्ष महोदय. ओबीसीना वेगळं सांगा, मराठ्यांना वेगळं सांगा, दोघांची मांडं वेगळी लावा आणि प्रत्यक्ष मात्र राजकारण करा. विरोधी पक्षाने केवळ राजकारण या विषयातलं केलंय. हा विषय सोडवण्याची भूमिका नाही, हा विषय सोडवण्याची भूमिका एकनाथ शिंदेजींनी घेतली, त्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी घेतली. आरक्षण टिकलं अध्यक्ष महोदय, आरक्षण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं. त्यावेळेला अध्यक्ष महोदय बाहेर जाण्याची वेगळी भूमिका. आणि अध्यक्ष महोदय या राजकारणाला मराठा समाज या विरोधी पक्षाच्या राजकारणाला एका अर्थाने पिचलाय, त्या अर्थाने तो विरोध करतोय. आणि म्हणून यांची भूमिका काय अध्यक्ष महोदय, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय. सुप्रीम कोर्टापर्यंत आरक्षण टिकणारं देवेंद्रजीच्या सरकारने दिलं अध्यक्ष महोदय. आज 10% आरक्षण आहे दिलेलं अध्यक्ष महोदय. तरी अध्यक्ष महोदय त्या विषयावर मनोज जरांगे यांच्या भूमिकेला आपण समर्थन देत असाल तर तुम्ही का नाही आला अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय काय म्हणतात ते ऐकून घ्या, ऐकून घ्या. ते काय म्हणतात ते ऐकून घ्या, उत्तर देऊ. अहो ऐकून घ्या काय म्हणतात ते, ऐकून तर घ्या. राजकारण कोण करताय ऐकून तर घ्या. संपूर्ण महाराष्ट्र ऐकून तर घ्या. अध्यक्ष महोदय यांचं ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. पार्टी जा, काय पाठी बसा. अहो त्यांचं ऐकून घ्या, ऐकून तर घ्या. अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप असं काय करता, ऐकून तर घ्या. महायुती सरकारने केलेला अध्यक्ष महोदय, ऐकून तर घ्या. आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर त्यांना विरोधकाची आठवण झाली अध्यक्ष महोदय. खरं तर यापूर्वी बसून घ्या, बसून घ्या. असं चालणार नाही सभागृह, असं चालणार नाही सभागृह. तुम्ही ऐकून तर घ्या त्यांचं. ऐकून तर घ्या त्यांचं ऐकून तर घ्या तुम्ही. सभागृहाची बैठक 5 मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे. सदस्यांचं म्हणणं आहे. मी स्पष्टपणानं सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, मागच्या अधिवेशनामध्ये देखील हा प्रश्न आलेला होता, त्यावेळी देखील या संदर्भामध्ये चौकशी झालेली आहे. कुठेही टेंडरमध्ये जी पार्ट 1 ची टेंडर झालेली आहेत त्याच्यामध्ये कुठेही अनियमितता झालेली नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की सन्मान्य सदस्यांना जी माहिती आहे ती त्यांनी माझ्याकडे जर दिली तर त्या संदर्भामध्ये नक्की आयुक्तांना सांगून जी काही चौकशी आहे ती केली जाईल. शशिकांत शिंदे साहेब. सभापती महोदय,
या ठिकाणी मंत्री महोदयांनी देखील विचारलं होतं, त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं. अनधिकृत बांधकामाबद्दलचं नक्कीच विचारलेलं आहे, परंतु हा जो प्रश्न आहे तो कॉन्क्रिटीकरण आणि रस्त्याच्या संदर्भात महानगरपालिकेचा प्रश्न आहे. त्यांची माहिती मी स्वतः घेईन आणि ती पटलावर ठेवेन. शिंदे साहेब. मुंबई महानगरपालिका गेल्या अनेक वर्षापासून प्रशासक आहे. या रस्त्याचं भूमिपूजन फार मोठं गावगाव करून आपणच सरकारने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलेला आहे. आणि ही तक्रार आम्ही नाही केली, ही तक्रार भाजपच्या असलेल्या नगरसेवकांनी केली, नार्वेकरांनी. खालच्या सदनामध्ये सुद्धा अध्यक्षांनी या बाबतीमध्ये या कंत्राटदारावर कारवाई करावी अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहे. माझं म्हणणं असं आहे की आपण कोणाला वाचवतोय? यामध्ये आपण सांगितलं की जावई आहे का? रोडवेज ही कंपनी जी आहे, या रोडवेज कंपनीला आपण ब्लॅकलिस्ट केलं. मगाशी प्रसादजींनी सांगितलं अशा अनेक कंपन्या होत्या, पण त्या कंपन्यांच्यावर तुम्ही कारवाई केली नाही. रोडवेज कंपनी जी आहे तिला ब्लॅकलिस्ट केल्यानंतर सुद्धा या राज्यामध्ये या कंपनीला संपूर्णपणे फार मोठ्या प्रमाणात कंत्राट देण्यात आलेले आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये ब्लॅकलिस्ट झालेल्या कंपनीला जर आपण बोध घेणार नसाल आणि तुम्ही MSRDC मध्ये 37% अबोनी MSRDC चे माझ्याकडे इथे कंत्राटाची यादी आहे सभापती महोदय, यामध्ये आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या कंपन्यांना मेगा पण आहे, त्याच्यामध्ये रोडवेज पण आहे, जयकुमार आहे, यांना तुम्ही टेंडर काढले. 1600 कोटीचं रोडवेजचं काम तुम्ही 2700 कोटीला दिलेलं, 38%च्या अभाव दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये या कंपनीला 10 ते 20 हजार कोटीची कामं रोडवेजला दिलेली आहेत. 10 ते 20 हजार कोटी. मग तुमचा जावई नाही? आपण जर जलजीवन सगळ्या खात्यामध्ये त्यांना तिकडे दिलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की एखाद्या ठिकाणी जर ब्लॅकलिस्ट झालेली कंपनी असेल तर राज्य सरकारचा तो जावई नसेल तर त्यांना सातत्याने सगळीकडे कॉन्ट्रॅक्ट देण्याच्या बाबतीत जावयांना माफ करता येत नाही. जावई चुकीचा वागला तर जावयाला शिक्षा करावी लागते. नाही, ते मागाशी म्हणायला जावे नाही म्हणून मी सांगितलं जावई कसा लाडकाय तो सांगत होतो. तर माझं असं म्हणणं आहे या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे तरी सरकारने परत त्याला कामं दिलेली आहेत. आम्ही तर कोर्टात ती लोक जाणारच आहोत त्याच्यावर. आणि मग पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं काम होत नसेल आणि सातत्याने याच्यावर फक्त आम्ही कारवाई केली कायमस्वरूपात ब्लॅकलिस्ट केलेली असलेला या व्यक्तीला, या कंपनीला सर्वीकडून तुम्ही ब्लॅकलिस्ट करणार आहात का? ज्या कंपन्या या ठिकाणी ब्लॅकलिस्ट झालेल्या आहेत त्यांना परत काम करण्याच्या बाबतीमधली मुभा न देण्याची सरकार धोरण ठरवणार आहात का? आणि तसं जर केलं नाही तर कायदेशीर कारवाई करणार आहात का? सभापती महोदय, सन्मान्य सदस्य शिंदे साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये रोडवेज सोल्युशन्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड जी कंपनी आहे त्याला महानगरपालिकेनं ब्लॅकलिस्ट करून त्यांच्याकडनं काम काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 5 एजन्सी जे आहेत त्याच्यामध्ये आपण जे MCC आहे, मेगा इंजिनिअरिंग आहे, दिनेश चंद्र अगरवाल आहे, ईगल इन्फ्रा आहे, या कंपन्यांनी काम सुरू करायला उशीर केला म्हणून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्यांना कुठेही ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेली नाही. आणि अन्य कंपन्यांची जी आपण माहिती मागताय ती सध्या माझ्याकडे नाही, कारण तो सगळ्या कंपन्यांची यादी कुठे कुठे कामं चालू आहेत महानगरपालिकेमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये याचं काही ब्रीफिंग मी घेतलेलं नाही, पण ती यादी जी आहे ती पटलावर ठेवली जाईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, महानगरपालिकेमध्ये एखादी कंपनी ब्लॅकलिस्टेड झाल्यानंतर तिच्याकडे जर काम असेल तर ती माहिती तुम्ही माझ्याकडे द्या, ती देखील आम्ही तपासून बघू. परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्याचा उल्लेख शिंदे साहेबांनी केला की कॉन्क्रिटीकरणचं काम हे मुंबईतलं जे सुरू झालं ह्याला देखील एक पार्श्वभूमी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी उल्लेख झाला. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी उल्लेख झाला की त्यांनी ही कामं सुरू केली आणि 2 वर्षामध्ये पूर्ण करतो म्हणून सांगितली. ही वस्तुस्थिती नक्की खरी आहे. परंतु याच्या मागची पार्श्वभूमी काय होती? याच्या मागची पार्श्वभूमी मुंबईकरांना जे कायमस्वरूपी खड्ड्यातनं जावं लागतं आणि त्या डांबरीकरणाची दरवर्षी कामं काढून त्याची कामं केली जातात, ती ठेकेदारांना दिली जातात. ते किती ब्लॅकलिस्टमध्ये होते किती ब्लॅकलिस्टमध्ये नाही आहेत ती शिंदेसाहेब यादी माझ्याकडे नाही आणि त्या राजकारणामध्ये मला देखील जायचं नाही.
परंतु कायमस्वरूपी डांबरीकरणाचं काम करून किंवा अस्फाल्टिंगचं काम करून सारखे खड्डे हेवी रेनफॉलमध्ये पडू नये, या मुंबईकरांना कायमस्वरूपी खड्डेमुक्त मुंबई बघायला मिळावी, यासाठी हे 8,281 कोटी आणि 6,000 कोटी रुपयाची 2 टप्प्यामध्ये कामं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि रोडवेजच्या बाबतीमध्ये शिंदेसाहेब तुम्ही माहिती मला द्या, त्याची सविस्तर चौकशी केली जाईल. सचिन भाऊ आहेत. ते की एका कंत्राटदारांची कसे लाड करतात हे या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे माहिती मिळेल. आणि ह्या लाड करणाऱ्यांच्या विरुद्ध प्रसाद लाड बोलतायत, त्याबद्दल त्यांचाही मी मनापासून या निमित्ताने कौतुक करतो. 2च प्रश्न स्पेसिफिक आहे की हे आम्ही लक्षवेधी मागच्या वेळी लावले होते आणि आम्ही सांगत होतो की तुम्ही 6,000 किलोमीटर किंवा 6,000 कोटी रुपये हे एका वेळी होणार नाही, ज्या निविदा तुम्ही काढले ते करणार नाही. आता त्याच्यातूनच तुम्हाला पश्चाताप होतोय. देशाचे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करून पण हे काम सुरू झाले नाहीये. गेल्या वेळी पण लक्षवेधीमध्ये आपण सांगितलं होतं, मी 2च प्रश्न स्पेसिफिक या निमित्ताने त्यावेळी पण विचारले होते आणि आता विचारतो की हे रोडवेज या कंपनीचे मालक कोण, हा एक प्रश्न. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की ती जी तुम्ही त्यांच्यावरती आणि परत त्याला एक नवीनहून काम दिलंय का. आणि तिसरा महत्वाचा विषय की आता मुंबईकरांना हे जे हाल अपेष्टा सहन करण्याच्या दृष्टिकोनातून आता जे काम कधी सुरू होणार आणि कधी पूर्ण होणार. सभापती महोदय, रोडवेजचं जे काम आहे ते काढून घेतल्यानंतर त्याला पुन्हा एकदा काम देण्यात आलेलं नाही. ते काम एनसीसी महानगरपालिकेमधलं कुठचंही काम देण्यात आलेलं नाही. आणि याचे रोडवेजचे नाही, सचिन भाऊंचा प्रश्न असा होता की महानगरपालिकेमध्ये जी टेंडर निघाली, महानगरपालिकेचं सांगतोय. करू नका, त्यांना कळलंय, त्यांनी ऐकलंय तुमचं. ते इन्क्लूड करतायत उत्तरामध्ये. ते उत्तरात सभापती महोदय, मी स्पष्ट पद्धतीने सांगितलं की महानगरपालिकेच्या रिजनमध्ये रोडवेजला काम देण्यात आलेलं नाही. आणि सन्माननीय सचिन भाऊ, आपण जे संचालकांचं नाव विचारलं त्यांचं नाव नवजीत गडगे असं आहे. ठीक आहे अनिल परब. आता शेवटचा प्रश्न नाही, आता 18 मिनिटं एक प्रश्न झालाय, बाकीचे प्रश्न नाही. तुमचं काही नाही. सभापती महोदय, देशाच्या पंतप्रधानांनी उद्घाटन करून पण कामाला सुरुवात झाली नाही. सभापती महोदय, त्याच्यापेक्षा मोठे समजतात तुम्ही प्रश्न. महाराष्ट्रात आणि तेव्हापासून अध्यक्ष महोदय, तेव्हापासून वरिष्ठ नेते राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे अध्यक्ष महोदय, आपण जर स्टेटमेंट पाहिले महाराष्ट्रातले तर एका वरिष्ठ नेत्याने राष्ट्रवादीच्या माननीय अध्यक्ष महोदय यांनी स्टेटमेंट दिलं अध्यक्ष महोदय की मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय, त्यांच्या मुलींनी स्टेटमेंट दिलेलं अध्यक्ष महोदय की मराठाला आरक्षण देता येणार नाही. अध्यक्ष महोदय, पहिल्यापासून अध्यक्ष महोदय राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची भूमिका अध्यक्ष महोदय मराठा समाजाला आरक्षण देऊ नये हीच होती अध्यक्ष महोदय. त्याही नंतर अध्यक्ष महोदय जेव्हा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अध्यक्ष महोदय आरक्षण दिलं त्यावेळेस म्हटलं अध्यक्ष सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलं अध्यक्ष महोदय. आज एकनाथराव शिंदे साहेबांनी 10% वेगळं आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय. तेही आरक्षण मध्ये अध्यक्ष महोदय हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं. ते चॅलेंज करणारे अध्यक्ष महोदय हेच विरोधी पक्षाचे लोक आहेत. यांच्या मनामध्ये मराठा आणि ओबीसी यांना झुलवत ठेवायचं, यांच्यामध्ये अध्यक्ष मध्ये एक प्रॉब्लेम तयार करायचा, महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करायचं, दूषित करायचं आणि त्यावर आपल्या पोळ्या शेकायच्या, एवढंच काम विरोधी पक्ष नेते अध्यक्ष मध्ये करतायत, विरोधी पक्ष अध्यक्ष मध्ये करतायत. आणि म्हणून माझी मागणी आहे अध्यक्ष मध्ये की विरोधी पक्ष जे महाविकास आघाडी आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उभाटा या तिघांनी अध्यक्ष मध्ये आपली भूमिका मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं का ही भूमिका त्यांनी पक्षीय भूमिका या सभागृहामध्ये तात्काळ जाहीर केली पाहिजे. एकच भूमिका जाहीर करा. मराठा समाज पाहतोय, ओबीसी समाज पाहतोय, यांची भूमिका अध्यक्ष महोदय दुतोंडी आहे. अध्यक्ष महोदय समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम अध्यक्ष महोदय चाललेलं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून यांची भूमिका सांगत नाही अध्यक्ष महोदय, नवरोबा कुंजोबा करतात अध्यक्ष महोदय. यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उभाटा या तिघांनी अध्यक्ष महोदय पक्षीय भूमिका तुमची काय आहे, मराठ्यांना ओबीसी समावेश करावा का याच्यावर स्पष्ट त्यांनी आपली भूमिका मांडा अध्यक्ष महोदय. त्यानंतर अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातला मराठा समाज, ओबीसी समाज यांना यांचं नकली जे आहे, नकली वक्तव्य आणि नकलीपणा हा अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणारा अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की अशा प्रकारचं विरोधी पक्षाचं वागणं बरं नव्हे.
जेव्हा महाराष्ट्रामध्ये अतिशय विस्फोटक परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सभागृहातल्या सगळ्या पक्षांनी संवेदनशीलतेने राहणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, समाजात भांडणं लागणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे. विरोधी पक्ष मताचं राजकारण करतात बोला. आणि अध्यक्ष बोला, महोदय, शेलार साहेब, बोला. खरं तर या विषयावर चर्चा ते ऐकणार आहेत होण्याआधी का? त्यांना बोलू दे. अध्यक्ष हे महोदय, बघा, चर्चा प्रोसिडिंग चालू आहे ना. होण्याआधी विरोधी सभागृहात पक्षाने, प्रोसिडिंग चालू आहे. काँग्रेस, मी राष्ट्रवादी ऐकतोय ना, तुम्ही थांबा काँग्रेस, ना. उबाटा सेनेने मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे. मराठा समाजाची आणि माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, समाज ज्या वेळेला मागणी करतोय की तुम्ही एकत्र बसा, निर्णय करा, आमचे प्रश्न सोडवा, तुमच्यावर आमचा भरोसा आहे. या अगोदर दोनदा तुम्ही बसणार, पण अध्यक्ष महोदय काल येतो सांगून हे येणार नाही. हा त्यांनी मराठा समाजाशी केलेला द्रोह आहे. यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून बैठकीला न येण्यामागचं कारण काय? बोलवणारा धनी कोण? आलेला मेसेज कोणाचा? येतो सांगून न येण्यामागचं कारण काय? समाजाच्या अपेक्षा भंग करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाटा सेनेने मराठा समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय. जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बसा, जागेवर बसा. आज महाराष्ट्रामध्ये ऐकून घ्या, विरोधी पक्षनेते काय बोलतात ऐकून घ्या. ओबीसी वर्सेस मराठा हा वाद जो निर्माण झालाय अध्यक्ष महोदय, या वाद कोणी आता निर्माण ऐकून घ्या ना. केला अहो, तुम्ही बोलला हे त्यांचं समजलं ऐकून घ्या. महाराष्ट्राला माहित आहे अध्यक्ष महोदय. एक मुख्यमंत्री एका बाजूच्या व्यक्तीबरोबर चर्चा करतात, एका बाजूच्या लोकांच्या बरोबर चर्चा बरोबर करतात, नाही. दुसरे उपमुख्यमंत्री दुसऱ्या बाजूच्या जागेवर लोकांबरोबर बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. सभागृहाची बैठक 10 मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे.
प्रक्रिया केलेले काम 40% क्षमतेचे किंवा 4 लाख टनचे काम केलेले पाहिजे. हे जे काय क्रायटेरिया दिलेले आहेत हे केंद्र सरकारनं आपल्याला दिलेले आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं जुना गाईडलाईन्स ज्या होत्या त्या जुन्या गाईडलाईन प्रमाणे हे काम करायचं ठरलेलं होतं, परंतु पुन्हा एकदा नवीन देखील गाईडलाईन काढलेली आणि त्याच्या पद्धतीनं दानवे साहेब आपण पुन्हा एकदा नवीन टेंडर काढायचा निर्णय घेतलेला आहे. 3 त्याच्यामध्ये पात्र झालेले आहेत आणि 1 महिन्याच्या त्याला वर्क ऑर्डर देण्यात येईल. ठीक आहे. अभिजित वंजारी. केवळ संभाजीनगर महानगरपालिकेपुरताच हा प्रश्न मर्यादित न ठेवता, कारण वारंवार प्रश्न या ठिकाणी मांडण्याचा सर्व सदस्य प्रयत्न करतात, राज्यातल्या सर्व महानगरपालिकेमध्ये अशा पद्धतीचं कचरा गोळा करणे, त्याचं वर्गीकरण करणे आणि त्याचं त्या ठिकाणी विल्हेवाट लावणे, याच्यामध्ये सर्व महानगरपालिका त्याचं ऍडमिनिस्ट्रेशन हे अपयशी ठरलेलं आहे. नागपूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लाखो टन कचरा हा सातत्याने जमा होता. नागपूरमध्ये तर अनेक वेळा जर्मनच्या कंपनीला सुद्धा एकदा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला होता, त्यानंतर त्या कंपनीचा करार रद्द करण्यात आला. वारंवार कंपनी बदलतात आणि ज्या पद्धतीचा कॉन्ट्रॅक्ट हा गोळा करण्याचा आणि त्याचं वर्गीकरण करण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला जातो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होता. कचरा प्रत्यक्षात गोळा न करता माती सुद्धा त्या ठिकाणी आमदार विकास ठाकरे यांनी सुद्धा महानगरपालिकेच्या त्या सर्व गैरकारभाराच्या बाबतीमध्ये विधानसभेमध्ये सुद्धा प्रश्न मांडला होता. याच्यावर लक्ष देण्याची आवश्यकता आणि सर्वच महानगरपालिकेमध्ये एका ठिकाणी कचरा डंप न करता वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं वर्गीकरण करून त्याची विल्हेवाट लावण्याचं काम हे येणाऱ्या काळामध्ये आपण करणार का, तसा आदेश सर्व महानगरपालिकांना देणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. सभापती महोदय, माझी आपल्याला एक विनंती आहे, कारण हा जो प्रश्न विचारलेला आहे दानवे साहेबांनी हा छत्रपती संभाजीनगर पुरता मर्यादित आहे. प्रत्येक प्रश्नावर किंवा लक्षवेधीवर मला असं वाटतं की सगळं ब्रीफिंग महाराष्ट्राचं आम्ही घेत नाही. त्याच्यामुळे जे ब्रीफिंग घेतले ते मी छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेच्या प्रश्नावर घेतलेलं आहे. बरोबर ना बाई? त्यांना पूर्वी नगरविकास मंत्री तुम्ही होता ना, ती कामगिरी त्यांना आठवते म्हणून ते सगळ्या महाराष्ट्राचे प्रश्न विचारतात. अभिजित वंजारी साहेबांना देखील मला विनंती करायची, एखादा प्रश्न दुसऱ्यावर सोडला पाहिजे. दानवे साहेबांनी छत्रपती संभाजीनगरचा प्रश्न मांडल्यानंतर ताबडतोब वंजारी साहेबांनी नागपूरचा प्रश्न मांडला. नाही, बरोबर आहे. स्पेसिफिक तो प्रश्न डायव्हर्ट करण्यापेक्षा संभाजीनगर म्हणजे पण त्यांचं समाधान झालंय. माझी सभापती महोदय विनंती एवढीच आहे, चर्चा करून पुढच्या गोष्टी आणि सभापती महोदय त्याच्यामुळे काय होतं की त्या प्रश्नाला स्पेसिफिक आम्ही न्याय देऊ शकत नाही. त्याच्यामुळे वंजारी साहेबांची जी काय माहिती आहे ती पटलावर ठेवली जाईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4 उत्तर होऊ शकत नाही, मी तो राखून ठेवते प्रश्न, कारण दीपक केसरकर नाहीयेत, त्यांना बरं नाहीये, मी मगाशी सांगितलेलं. आता ते त्यांचं बरं झाले तर तो येईल. नाही, असं सामूहिक जबाबदारी स्पेसिफिक, आता ते आजारी आहेत तर त्याला काय करणार, त्याच्यामुळे असं नाही करता येत. ठीक आहे, पुढचा प्रश्न घ्या प्लीज. 23,055. कधी उद्या पण अहो ते उद्या बरे असले तर उद्या ठेवू. काय खातं यांच्याचकडे आहे ना, याच्यामध्ये केसरकरांकडे आहे ना. पर्यावरण हे पण त्यांनी पत्रात म्हटलंय शालेय शिक्षण होय, ते स्वतः म्हणतात शालेय शिक्षण मराठी भाषा व पर्यावरण विभागाचे कामकाज पुढे ढकलण्यात यावे ही विनंती, त्यांची सही आहे. नाही, खाली बसा. आता उद्या येईल, परवा येईल, कधी बऱ्या झाले की मला कळेल ना. असं नाही करताय सचिन भाऊ, तुम्ही कधी केलं का मंत्री असताना? नाही, खाली बसा. अनिल परब तुम्ही तर सामूहिक जबाबदारी घेत होता, पण ते फक्त नको. आता परत मी काय बोलले तर प्रॉब्लेम होईल, नको मला जास्त बोलायला लावू नका, बसा खाली. त्याला अशी सगळ्यांची जबाबदारी नाही घेत आहेत. काय दिले तुम्ही? कोणता चार्ज दिला ह्याच्यात दिलेलं ठीक आहे ना तो. नाही पण आता काय करायचं परब साहेब, आता काही गोष्टी असतात ना अशा, त्यांना बरं नाहीये, ते ऍडमिट, त्यांची मध्यंतरी ऑपरेशनही झालं होतं शस्त्रक्रिया. अहो 4 नंबरचा प्रश्न नाही होऊ शकत. पर्यावरण केसरकरांचं पत्र आहे. नाही, अरे त्यांना माहितीच नाहीये विषय, तर ते कसं देणार? त्यांच्याकडे डिपार्टमेंटच नाहीये ते. अहो बसा खाली परब साहेब प्लीज. 5वा प्रश्न सतीश चव्हाण, विक्रम काळे. मी मंत्र्यांना आता हॉस्पिटलमध्ये फोन करते, मध्ये विचारते त्यांना, त्यांच्या तब्येतीची विचारपूस तुम्ही केली सांगते, लवकर या.
हो हा, आपले काही आहे पण त्यांच्या लक्षवेधी प्रलंबित राहत आहेत ना, आपण विचारू हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नको पॉइंट ऑफ प्रोसिजर आता नको शिंदे साहेब बोलता यायला काय जरा मंत्र्यांकडे दिली ती आम्हाला पण द्या ना यादी. द्या 1 मिनिट पत्र द्या ते सचिव महोदय पत्र द्या ते इकडे ऐकलं का. एकदा वाचली यादी ना नाही का नाही. सामान्य प्रशासन श्री शंभूराव देसाई, नगर विकास श्री उदय सामंत, परिवहन रोजगार हमी योजना फलोत्पादन दादाजी भुसे, सामाजिक न्याय दिव्यांग कल्याण गुलाबराव पाटील. तुमच्याकडे पर्यावरण नाही आहे. माहिती व जनसंपर्क संजय राठोड, पर्यावरण व वातावरणीय बदल दीपक केसरकर. ऐकलं का, लक्ष आहे का इकडे. हां खनिकर्म अब्दुल सत्तार आणि माहिती तंत्रज्ञान तानाजी सावंत अशी नावं आहेत. परत लागलं तर दुपारी एकदा वाचून दाखवते, परत उद्या वाचून दाखवते. ठीक आहे चला. आता 23,055 विक्रम काळे प्रश्न आहे तुमचा, निघालात कुठे बाहेर. सभापती महोदय प्रश्न क्रमांक 23,055. सभापती महोदय छापल्याप्रमाणे. सभापती महोदय सतीश चव्हाणांचा प्रश्न त्यांचं विचारायचं दुसरं नाव लागलंय ते माहित नाही काय त्यांना. नाही माहिती आहे. मग बोला ना बोला. नोट्स आणायला चाललो होतो सभापती महोदय. नोट्स आणत होतो. नोट्स आधीच ठेवायच्या. सभापती महोदय छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातीलच जी काही सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं वसतिगृह सुरू आहेत त्यापैकी किल्ले आर्क म्हणजे हा संभाजीनगर मधला एक भाग आहे. तिथं आपलं वसतिगृह आहे आणि तिथं रूम नंबर 21 मध्ये छत कोसळून विद्यार्थी जखमी झालेला होता. या संदर्भातला प्रामुख्याने प्रश्न आहे आणि एखादी घटना घडल्यावर मग प्रशासन जागे होतं. ठीक आहे, विद्यार्थ्याची मलमपट्टी करणं हे माणुसकीच्या नात्यानं बरोबर आहे. पण मराठवाड्यातली जी आता आमच्या मतदारसंघात 8 जिल्हे 76 तालुके येतात. महाराष्ट्रात सगळ्यात मोठा आमचा मतदारसंघ आहे. याच्यामध्ये जेवढी काही वसतिगृह आहेत त्याचं आपण स्ट्रक्चरल ऑडिट केलं का, या अनुषंगानं पुन्हा घटना घडू नये. जिथं आवश्यक दुरुस्त्या करणं आहे ते आपण केलं का, त्याबाबत आपण उत्तर दिलंय की तरतुदीसाठी आम्ही प्रस्ताव पाठवला. मग तरतूद आता काल पूर्वनियोजन झाल्या, तरतूद झाली आहे का आणि हे काम किती दिवसात पूर्ण होईल. वसतिगृह सर्व सोयीयुक्त विद्यार्थ्यांच्या उपयोगात कधी आणणार आहात, हा माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत, मुद्देसूद. माननीय सभापती महोदया, मराठवाड्यामध्ये एकूण 51 शासकीय वसतिगृह येतात. त्याच्यामध्ये किले आर्क हा जो सभागृहामध्ये सांगाल का हरकत नाही. किले आर्क मध्ये जे वसतिगृह आहे छत्रपती संभाजीनगर तिथे छत पडल्यामुळे एक विद्यार्थी जखमी झाला, ही बाबही सत्य आहे. आणि आपण सांगितल्याप्रमाणे स्ट्रक्चरल ऑडिटचे आपण या ठिकाणी आदेश दिलेले आहे आणि किले आर्क छत्रपती संभाजीनगर येथील वसतिगृहाच्या दुरुस्तीसाठी 2,50 लाख रुपयाचं अंदाजपत्रकाला शासनाने यावेळेस मान्यता दिलेली आहे. त्यामुळे निश्चितपणाने स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी काम करण्याची गरज असेल तिथे तिथे सुद्धा सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत PWD ही एजन्सी असल्यामुळे त्यांच्याकडनं हे अंदाजपत्रक तयार केलं जातं. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल. सन्मानित राजेश राठोड महोदय, मला आपल्या माध्यमातून या वसतिगृहाशी संबंधित एक गंभीर बाब विषयी लक्ष केंद्रित करायचं आहे. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे सामाजिक न्याय विभागामार्फत मराठवाड्यातील एक मोठं वसतिगृह म्हणून किल्ले आर्क येथे सुभेदारीच्या बाजूला या ठिकाणी उभारण्यात आलं. परंतु त्या ठिकाणी जे विद्यार्थ्यांसाठी सोलार पॅनलच्या माध्यमातून गरम पाण्याची जी व्यवस्था होणार होती तर तिथे कोट्यावधी रुपयाचे हीटर सोलारचे न बसवता त्याचे देयकं अदा करण्यात आली. त्यावेळी तत्कालीन जे अधिकारी ज्यांच्या नियंत्रणात हे सगळा अधिकार होता, ज्यांच्या सहीने ते चेक वटवण्यात आले, त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भात यापूर्वी सभागृहामध्ये आणि बाहेर मागणी झालेली असताना
अद्यापही अनेक वर्ष जाऊन त्या अधिकाऱ्यावर कसलीही कारवाई सरकारने केलेली नाही. मी आपल्या माध्यमातून सरकारला हे विचारतो की माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की हे खरं आहे का ते सोलार पॅनल न बसवता पैसे उचलले, आणि जर असं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावर काय कारवाई केली आणि ते पैसे त्यांच्याकडनं परत वसूल केले का? शासनाचे कोट्यावधी रुपये या ठिकाणी अफरातफर झालेली. सभापती महोदय, मराठवाड्यातील 51 शासकीय वसतिगृहाच्या मध्ये किले अर्क जे वसतिगृह आहे त्याच्या बाबतीमध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सोलरच्या बाबतीमध्ये, त्याची माझ्याकडे माहिती नाही आहे, पण तरी सुद्धा माननीय सभागृहाच्या सदस्यांनी सांगितलेली माहिती खरी म्हणून जर त्याच्यामध्ये कोणी काही वेगळ्या पद्धतीने काही काम केलं असेल तर त्याची 8 दिवसाच्या आत तपासणी करून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. सन्मानित सदस्य निरंजन डावखरे. हा प्रश्न जरी संभाजीनगर आणि मराठवाड्यातला असला तरीही राज्यामध्ये सर्वच असं आता सामंत साहेबांनी काय सांगितलं आपल्याला? स्पेसिफिक प्रश्न घ्या, पण किती स्पेसिफिक बोला प्रश्न आता. सभापती महोदय फक्त एवढाच आहे की या सगळ्या ज्या आपल्या वसतिगृह आहेत या सगळ्या वसतिगृहांची आपण परिस्थिती समजून घेणार का, आणि येत्या पुरवणी मागण्यांमध्ये राज्यातल्या सगळ्या वसतिगृहांचं अपग्रेडेशन आणि त्याची जी आपल्याला रिपेअर वर्क करायचं आहे त्याच्यामध्ये आपण या पुरवणी मागण्यांमध्ये उपलब्ध निधी करून देणार का? मंत्री महोदय. प्रश्न जरी वेगळा असला तरी आपण बांधकाम केल्यानंतर 15 ते 30 वर्षाच्या त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करत असतो आणि ज्या पद्धतीनं तिकडनं रिपोर्ट्स येतात त्या पद्धतीनं PWD कडनं एस्टिमेट तयार करून आपण त्याबद्दल दुरुस्ती करत असतो. पण तरी सुद्धा ही जी माहिती ही राज्याची असल्यामुळे खात्याला त्या पद्धतीने आदेश देण्यात येतील आणि जिथे जिथे गरज आहे तिथे उपाययोजना केली जाईल. ठीक आहे. अमोलजी मिटकरी. प्रश्नाच्या उत्तरामध्ये जे उत्तर आलेलं आहे मंत्री महोदय त्याच्यात आहे की स्ट्रक्चरल ऑडिट, फायर ऑडिट आणि इलेक्ट्रिक ऑडिट संबंधित यंत्रणांकडून नियमितपणे करून घेण्याचे निर्देश आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांनी सर्व क्षेत्रीय कार्यालयांना दिलेले आहेत. माझा प्रश्न असा आहे की हे आदेश नेमके किती तारखेला दिले गेले आणि आजपर्यंत किती इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट झाले, आणि विनंती अशी आहे की थर्ड पार्टी ऑडिट जर करता आलं या शासकीय ज्या काही यंत्रणा वसतिगृह आहेत त्याचे ते थर्ड पार्टी ऑडिट, मग त्याच्यावर चांगलं त्यांना जे आता निकृष्ट दर्जाचं जेवण या वसतिगृहामध्ये भेटतं त्या जेवणाचा दर्जा सुधारेल, लाईट गेलेली असताना जनरेटर बंद पडतं, टॉर्चेस उपलब्ध नसतात, यावर थोडं नियंत्रण राहील. तर माझ्या 2 प्रश्नाची उत्तर द्यावी, कारण उत्तरामध्ये तफावत आहे. ज्या वेळेस स्ट्रक्चरल ऑडिट केल्याचं उत्तरात लिहिलेलं आहे नेमकं कोण्या तारखेला केलं आणि आजपर्यंत किती इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं. या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिटचे या ठिकाणी आदेश देण्यात आलेले होते, त्याची माहिती आता सध्या माझ्याकडे नाही आहे, पण ती मी माहिती पटलावर ठेवतो. ठीक आहे. विक्रम काळे. त्यांना म्हणावं यांना. सभापती महोदय, मंत्री महोदयांचा हेतू नेहमी शुद्ध राहिलेला आहे, काय करायचं आम्ही. सकारात्मक आपलं उत्तर आहे, पण आता अधिकारी हे माहिती लपवतात. म्हणजे जानेवारी 24 मध्ये ही घटना घडली, आज जवळपास 6 महिने पूर्ण झाले. तुमचं कामच काय. 6 महिने पूर्ण झालेलं असताना आतापर्यंत आपण आदेश देऊन सुद्धा हे स्ट्रक्चरल ऑडिट का गेलं नाही, आणि हे करण्यासाठी मुद्दामून टाळाटाळ केली जाते का? हा पण त्याच्या पाठीमागचा हेतू आपल्याला शोधला पाहिजे. आणि मग याच्यामध्ये अधिकारी कोण जबाबदार आहेत? ऑडिट करणं ही काय फार मोठी गोष्ट नाही. मराठवाड्यामध्ये जे वसतिगृह आहेत प्रामुख्यानं संभाजीनगरमध्ये 10 मुलांची 9 मुलींची आहेत, जालन्यामध्ये 6 मुलांची आहेत 4 मुलींची आहेत, परभणीमध्ये 6 मुलांची 5 मुलींची, बीडमध्ये 6 मुलांची 7 मुलींची, एकूण 26 मुलांची आणि 25 मुलींची, म्हणजे असे 51 वसती. 2.5 कोटी रुपये. तर पहिलं मला असं वाटतं की सगळ्या आमच्या शिक्षक पदवीधर सगळ्या सभागृहाची भावना आहे की थर्ड पार्टी स्ट्रक्चरल ऑडिट, कारण इथं गोरगरिबांची लेकरं शिक्षण घेतात. आपला उद्देश चांगला आहे की त्यांना या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपलं सरकार अनेक कल्याणकारी निर्णय घेते. पण त्याला छेद देण्याचं काम जर वेगळी यंत्रणा करत असेल तर त्याला कुठेतरी रोखलं पाहिजे. यासाठी किती दिवसामध्ये स्पेसिफिक आपण असं उत्तर द्या की जेणेकरून महाराष्ट्राला समाधान होईल की किती दिवसात हे सगळं थर्ड पार्टी स्ट्रक्चर ऑडिट होईल आणि त्यामध्ये जे दोष येतील त्याच्यावर आपण पुढे काय करायचं तुम्ही निर्णय घ्या. 6 महिन्याच्या आत सगळं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येईल आणि त्याची माहिती सभागृहाला देण्यात येईल.
ठीक आहे, उत्तर चांगलं दिलंय. पडळकरजी देते तुम्हाला, शेवटी देते. वसतिगृहाचा खूप महत्त्वाचा विषय सभागृहामध्ये चर्चेला आलेला आहे आणि भौतिक सुविधा तिथं निर्माण करून देण्याच्या बाबतीमध्ये माननीय मंत्री महोदयांनी सूचना केलेल्या आहेत. परंतु सभापती महोदया, मी वारंवार या वसतिगृहांना भेट देत असतो. 100 मुली 100 मुलं या वसतिगृहामध्ये आहेत आणि अनेक तालुका ठिकाणाची वसतिगृह हे तालुक्याचं ठिकाण सोडून 1-2 किलोमीटर बाहेर आहेत माळरानावरती. आणि जेव्हा आपण त्या वसतिगृहामध्ये भेट देतो, आता आपल्या घरात 4 माणसं असली तरी 1 किलो 2 किलो काही ना काही साहित्य घरामध्ये असतं. पण जेव्हा या 100 मुलं राहणाऱ्या वसतिगृहामध्ये डाळ किती आहे, तांदूळ किती आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे, भाजीपाला काय आहे, तेल काय, हे जर बघितलं, हे 1 किलो 2 किलो 3 किलो तिथं सापडतं. मग मला प्रश्न असा पडतोय, जर तेवढं मटेरियल त्या वसतिगृहामध्ये असेल तर या मुलांना या जेवणाच्या बाबतीमध्ये काय सुविधा देत आहेत? आणि म्हणून मंत्री महोदयांच्याकडे माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ज्या लोकांना एक कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ह्या वसतिगृहाच्या बाबतीमध्ये, त्याच्यावरती वचक असावा म्हणून तिथल्या आमदारांच्याकडे जबाबदारी व्हावं, तिथून 1 महिन्याला 2 महिन्याला त्यांची तिथं व्हिजिट असावी, असं काही नियोजन करता येतंय का? असा विचार सरकार करणार आहे का? नंबर 1. नंबर 2, स्कोपच्या बाहेर आहे पण खूप महत्वाचा विषय आहे की सांगली जिल्हा, पूर्ण जिल्ह्यासाठी सांगली शहरामध्ये महात्मा गांधी विद्यार्थी वसतिगृह आहे आणि या वसतिगृहामध्ये किमान 300-400 मुलं ग्रामीण भागातली असतात. आता ते पूर्ण इमारत आता मोडकळीस आलेली आहे, तिथली आता लाईट बंद केली आहे, पाणी बंद केलंय, तरी सुद्धा विद्यार्थी तिथंच राहत आहेत दिवा लावून, कारण त्यांची बाहेर राहण्याची परिस्थिती नाही. आणि आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सीओ जिल्हा परिषद सांगली यांनी एक प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलेला आहे. जवळपास 36 कोटी रुपये या वसतिगृहाला लागणार आहेत. तर ते देण्याच्या बाबतीमध्ये आपण मंजुरी देणार आहात का? हे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत माननीय मंत्री महोदयांना. माननीय सभापती महोदय, या ठिकाणी वसतिगृहांना भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी वसतिगृहामध्ये किती साहित्य असतं या बाबतीमध्ये त्यांनी माहिती दिली. मग कांदा 2 किलो असतो, तेल अमुक असते, पीठ अमुक असते. आणि त्यांनी दुसरी या ठिकाणी सभागृहाकडे ही पण माहिती मागितली की त्या ठिकाणी आमदारांनी भेट दिली पाहिजे. विधानसभेचा सदस्य असो किंवा विधान परिषदचा सदस्य असो, हा कधी कोणत्याही वसतिगृहाला भेट देऊ शकतो, कारण की त्याला तो अधिकार आहे. आणि त्याच्यामध्ये शेरे बुक असते, आपण गेल्यानंतर व्हिजिट बुक असतं, आपण त्याच्यावर लिहू शकतात की या पद्धतीची इथे कमतरता आहे, त्या पद्धतीची कमतरता आहे. आणि दुसरा प्रश्न माननीय आमदार मोदयांनी जो मांडला की सांगली इथे वसतिगृह आहे, तिथे 300 विद्यार्थी आहे. जरी म्हणजे बाहेरचा प्रश्न जरी असला तरी त्यांची मांडण्याची जी भावना आहे ती विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरताची असल्यामुळे 36 कोटीचा प्रस्ताव त्यांनी या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाकडे पाठवलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत. निश्चितपणाने त्याची तपासणी करण्यात येईल आणि प्राधान्याने त्या कामाचा समावेश करण्यात येईल. माननीय मंत्री महोदय, आपण उत्तर चांगलं दिलेलं आहे, परंतु महिलांची जी वसतिगृह आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही वेळेला आमदार पुरुष वर्ग जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे हे महत्त्वाचं आहे, त्यांच्याबरोबर कोणतरी महिला कार्यकर्ता, महिला अधिकारी असले पाहिजे. पाहणी करायला जाऊ शकतात पण रात्रीच्या वेळेला नाही. हे आपणच केलेले नियम आहेत. आणि बाकीच्या ठिकाणी शेरे बुकाच्या वरती तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्याबद्दलचं माहिती आयुक्तांच्याकडे कळवत राहा. आणि हे जो मुद्दा सगळ्यांनी मांडला आहे की खूप अगदी पडझड झालेली असते पण त्यात दुरुस्ती होत नाही, त्यामुळे स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये चांगली आली आहे इमारत, परंतु काही छोट्या मोठ्या दुरुस्त्या असतात, तर त्याचा एक आढावा घेतला तर तो उपयोगी राहील असं मला वाटतं. हां, ठीक आहे. विरोधी पक्षनेते आम्हाला जाणे तिथे बसून कुठे हा जो संभाजीनगरच्या हॉस्टेलचा स्पेसिफिक प्रश्न आहे, या हॉस्टेलमध्ये जवळपास 900 विद्यार्थी सभापती महोदय राहतात. आणि ही जी घटना घडली ही फक्त वर्तमानपत्रात आली म्हणून समोर आली, परंतु याच महिन्यात अशा 4-5 घटना, माननीय मंत्री महोदय, अशा घटना, ही एक घटना वर्तमानपत्रात आली म्हणून समोर आली, परंतु अशा घटना 4-5 घटना या ठिकाणी मागच्याच महिन्याभरात सभापती महोदय घडलेल्या आहे. एक आणि त्याच्यामुळं याच्यात जी घटना घडली त्याचा जो विद्यार्थी होता हा वनरक्षक पदाची तयारी करत होता आणि हा परीक्षेमध्ये 90 गुण पास झालेला होता हा मुलगा. आणि नेमकी त्याची फिजिकल टेस्ट बाकी होती सभापती महोदय. आणि फिजिकल टेस्ट बाकी असताना हा स्लॅब पडल्यामुळे त्याचा पाय गेला म्हणजे जखमी झाला आणि डॉक्टरनी त्याला नंतर फिजिकल टेस्टला जाता येणार नाही अशा प्रकारे दिलं. त्याच्यामुळं ह्या घटनेमुळं त्या विद्यार्थ्याचा जी 90 गुण घेऊन परीक्षा पास झालेला ते सुद्धा वाया गेलेलं आहे.
आणि दुसरी गोष्ट त्याच्या पायाला सुद्धा दुखापत झाली. आता इथं एवढाच विषय नाही सभापती महोदय, तर इथं पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, निकृष्ट जेवणाचा प्रश्न सुद्धा याच ठिकाणी आहे, अस्वच्छतेचा प्रश्न आहे, सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आणि हे आता तुम्ही मुलींच्या हॉस्टेलचं सांगितलं सभापती महोदय, मुलींचा गेस्ट हॉस्टेल असेल किंवा हे मुलांचं असेल, या ठिकाणी सुरक्षिततेचा हा सुद्धा प्रश्न आहे. आणि स्पेसिफिक हे हॉस्टेल किल्लेआर्क म्हणजे हा संभाजीनगरचा एक ऐतिहासिक भाग आहे. या ठिकाणी बाजूलाच वंदे मातरम सभागृह, या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या सत्याग्रहाचं वंदे मातरम सभागृह याच्या बाजूलाच झाले. अशा प्रकारचं ऐतिहासिक स्थळाच्या ठिकाणी हॉस्टेल आहे. आणि म्हणून हे हॉस्टेल अपडेट असलं पाहिजे. 5-5, 6-6 घटना घडतात. मी म्हणत नाही याचं शासन, मला वाटतं तिथल्या तिथं काहीतरी अधिकार याच्यामध्ये असण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. कारण छोट्या छोट्या गोष्टीला 2-2, 4-4, 6-6 महिने लागतात. तिथल्या स्वच्छतेला, पिण्याच्या पाण्याला, निकृष्ट जेवण हे सुद्धा विषय या हॉस्टेलचे. मला वाटतं सरकार याच्याविषयी प्रभावीपणे येणाऱ्या काळात या मुलांना सोयी मिळण्यासाठी प्रयत्न करणार का? माननीय सभापती महोदय, या ठिकाणी आदरणीय विरोधी पक्षनेत्यांनी सांगितल्याप्रमाणे ही बाब खरी आहे की ज्यावेळेस ही भिंत खाली पडली, कपारा पडला आणि त्या मुलाला या ठिकाणी दुखापत झाल्यानंतर त्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट करण्यात आलं, त्याच्यावर उपचार करण्यात आले. पण बाकीची बाब मला काही माहीत नव्हती की त्याची परीक्षा झाली होती, त्याला 90% मार्क मिळाले होते. पण ते आल्यानंतरच आपण लगेच आदेश केल्यामुळे आता 2,50,00,000 रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. पण विरोधी पक्षनेत्याची ही सूचना खरी आहे की जे मुलं, ज्या मुली त्या ठिकाणी शिकतात हे गरिबाच्या घरच्याचे आणि खेड्यातून आलेले असतात. आणि ज्यावेळेस काही घटना घडते त्यावेळेसच काळजी घेणे हे फार महत्वाचे नाही. स्ट्रक्चरल ऑडिट दिल्यानंतर त्याच्यावर लवकरात लवकर माझं तर माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे की ज्याप्रमाणे 82 मध्ये एक इलेक्ट्रिकचं वेगळं खातं आहे, कारण की PWD कडे विरोधी पक्षनेते हे देतात. PWD जर तिकडनं लवकर इस्टिमेट पाठवेल तरच मग हे काम लवकर होते, मग त्याच्यानंतर मग टेंडर होणार. तर ज्याप्रमाणे 82 मध्ये वेगळं एक इलेक्ट्रिक खातं आहे, तर सामाजिक न्यायामध्ये असं स्पेसिफिक फक्त त्यांच्या कामाकरता एक वेगळी एजन्सी करता येते का, ती जी फक्त सामाजिक न्यायाच्या माध्यमातून, ज्याप्रमाणे PWDला एक वेगळे त्यांच्या MSCBचं एक वेगळं डिपार्टमेंट आहे, इलेक्ट्रिकल आपण ज्याला म्हणतो, त्याप्रमाणे सामाजिक न्यायाच्या माध्यमातून एक वेगळी एजन्सी या ठिकाणी नेमते की त्यांच्या बिल्डिंग पुरते दुरुस्ती असेल, त्यांच्या नवीन बिल्डिंगचं बांधकाम असेल, वसतिगृहाच्या शौचालयाचं बांधकाम असेल, तिथे मुलींच्या शौचालयाची जी दयनीय अवस्था असते, मुलांची असते, बिल्डिंगची दयनीय अवस्था, तर हे रिपेअरिंग करता आपण PWDला रिक्वेस्ट करा, मग PWD तिकडनं इस्टिमेट करणार, मग त्यानंतर ते आमच्या सामाजिक न्यायाकडनं, मग सामाजिक न्यायवाले काम करत नाही, अशा पद्धतीचे आरोप पुन्हा डिपार्टमेंटवर होत असतात. तर तो एक विचार मुख्यमंत्र्यांना मी आपल्या सूचनेवरून माननीय विरोधी पक्षनेते मांडेल. आणि मला तरी असे आपल्याला सुद्धा विनंती आहे की सगळ्यांनी सुद्धा जर हा विषय सांगितला तर एक चांगला न्याय गरिबाच्या मुलांना मिळू शकेल. हा प्रश्नाचा पुढच्या प्रश्नावर होता आपण आता. प्रश्न क्रमांक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन 7 मिनिटांनी घेऊया ना, 1 तास संपलं की घेऊ आपण. पण आपला प्रश्न जर त्याला जाऊ दे. 22,931 धीरज लिंगाडे. प्रश्न क्रमांक 22,931 त्याच्यात घ्या. बरं 1 मिनिट लिंगाडे साहेब, सॉरी आपण परत जाऊ. तुम्ही काही जागा बदलली ना त्यामुळे मला गोंधळ झाला. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे हा. समाज कल्याण विभागाचा निस्ता मराठवाड्याचा प्रश्न असून उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये समाज कल्याणचं पेमेंट कधीही घेणार आहे, कधीही 1 तारखेला होत नाही, 6-6 महिने पेमेंट होत नाही. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे यांचं पेमेंट रेग्युलर झालं पाहिजे. आणि प्रत्येक हॉस्टेलला 20ची 25ची कॅपॅसिटी आहे, पण त्या हॉस्टेलमध्ये साधारण 50-50, 60-60 मुलं राहतात, ते अतिरिक्त मुलं राहतात, त्यांना सुद्धा वेळेवर जेवण खावण मिळत नाही. त्याच्यासाठी शासन म्हणून आपण काय उपाययोजना करणार आहात? वेळेवर मला माहित नाही, माझं जळगावच विचारणार. माननीय आमदार मोदयांनी सांगितल्याप्रमाणे जर उशिरा पैसे देत असतील तर निश्चितपणाने सूचना दिल्या जातील की ज्या तारखेला आपल्याला कंडिशन टाकली आहे त्या तारखेपर्यंत, कारण की हे वसतिगृह आहे, जर वेळेवर पैसे नाही आले तर ते मुलांचं काय होणार, तर ती काळजी घेण्यात येईल. ठीक आहे, आता घ्या धीरज लिंगाडे. 22,931 सभापती महोदय आपल्याप्रमाणे
चला विचारा. सभापती महोदय, राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेतर्फे बार्टी घेण्यात येणाऱ्या MPSC, UPSC, पोलीस भरतीचे प्रशिक्षण कार्यक्रम या सर्वाचा निधी अभावी प्रलंबित असून हजारो विद्यार्थी प्रशिक्षणापासून यामध्ये वंचित आहेत. एप्रिल 2024 मध्ये व त्या दरम्यान तसं निदर्शनास आलंय. याकरता शासनाने 23-24ला बार्टीला 365 कोटी रुपये मंजूर झालेले आहे, पण त्यापैकी फक्त 75 कोटीचा निधी तुम्ही प्रश्न घ्या, कारण का आपल्याला उत्तराला पाहिजे ना वेळ. प्रश्न फास्ट घ्या. 75 कोटीचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न हा आहे की सर्व ही जी इतर जो निधी आहे या संस्थेला सर्व विद्यार्थ्यांची प्रलंबित असलेली जी काही शिष्यवृत्ती आहे ती अदा करण्याबाबत शासनाने कोणती कारवाई केली आहे? माननीय सभापती महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी यांच्या मार्फत पुणे मार्फत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची MPSC परीक्षा असेल, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या मार्फत UPSC ची परीक्षा असेल, IBPS इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग पर्सनल सिलेक्शन्स, रेल्वे, LIC, लाईफ इन्शुरन्स, पोलीस भरती, मिलिटरी यांच्या पूर्व प्रशिक्षण इत्यादी प्रशिक्षणाचे या ठिकाणी काम केले जाते. बार्टी पुणे याकरता मागील 3 वर्षामध्ये आदरणीय आपण सांगितल्याप्रमाणे आपण म्हटलं की 75 कोटी तर ती माहिती खोटी आहे, चुकीची आहे. आपल्याला जे आहे ते तर मी आपल्यासमोर सांगेल की 2021-22 मध्ये अर्थसंकल्पात तरतूद केली होती 300 कोटीची, त्याच्यात वितरित करण्यात आले 255 कोटी रुपये. 22-23 मध्ये अर्थसंकल्पात तरतूद होती 245 कोटी रुपये. 245 कोटी रुपये त्या ठिकाणी वितरित करण्यात आले. आणि 2023-24 मध्ये आपण जे म्हटलं साहेब त्याच्यामध्ये 350 कोटी रुपयाची तरतूद केली होती. 350 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहे. आणि 2024-25 मध्ये 300 कोटी इतक्या अर्थसंकल्पात निधीची सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या सन 2022-23च्या विद्यार्थ्यांना सरसकट मिळण्याकरता विनंती केली, त्या शासनाने कारवाई सुरू केलेली आहे. ठीक आहे, काय आता राहिलं? सभापती महोदय, माझी मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं या बार्टीच्या बाबतीमध्ये त्याच्यावर मुळात हरकत आहे. याच्यावर आपण म्हटलंय की 75 कोटी रुपये वितरित केले असं जे प्रश्नकर्त्यांनी या ठिकाणी विचारलं ते खोटं आहे. मग त्याच्यामध्ये निधी आपण किती वितरित केला हेच या सभागृहाला सांगावं. आणि मुळात महाविकास आघाडीचं सरकार असताना 950 कोटी रुपयाची तरतूद या बार्टीच्या योजनेकरता मंजूर करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये 500 कोटी रुपयाचं वितरित करण्यात आलं होतं आणि तेवढ्या योजनाचा लाभ त्या विद्यार्थ्यांना झाला होता. मग नंतर 21-22 मध्ये 300 कोटी, 22-23 मध्ये 350 कोटी, 23-24 मध्ये 350 कोटी आणि आता 24-25 मध्ये 300 कोटी. माझा पुढचा प्रश्न असा आहे की 21-22च्या संदर्भामध्ये आपण उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की त्या योजनेचा लाभ तेवढ्या विद्यार्थ्यांना मिळाला, पण जर या व्यक्तिगत लाभाच्या योजना 3-3 वर्ष 2-2 वर्ष जर विद्यार्थ्यांना मिळणार नसेल आणि ज्या टेंडरमध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जर त्या ठिकाणी प्रशासनाच्या काही लोकांना कमिशन मिळत असेल ते पैसे लवकरच वितरित होतात आणि या ज्या व्यक्तिगत योजनेच्या जे काही त्या ठिकाणी योजना आहे त्याच्यामध्ये आर्थिक तरतूद सुद्धा उशिरा करण्यात येते आणि जी काही बजेटरी प्रोव्हिजन आपण करतो त्याच्यामध्ये त्या ठिकाणी लवकरात लवकर ते कार्यान्वित का केल्या जात नाही ते आपण करणार आहे का? आणि गेल्या 3 वर्षापासून ज्या विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या योजनेच्या अंतर्गत हे जे काही पैसे प्रलंबित आहेत ते आपण याच आर्थिक वर्षामध्ये पूर्ण करणार का? हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मी 5 मिनिटं गोंधळात गेल्यामुळे 5 मिनिटं वेळ वाढवते, पण तेवढ्यात तो प्रश्न संपवायला पाहिजे. माननीय सभापती महोदय, या ठिकाणी मी पहिले पण उत्तर दिलेलं आहे की ज्या माध्यमातून आपण मागणी केली होती की 75 कोटी रुपये, आता मी आपल्याला सांगितलं ना की या वर्षी 23-24 मध्ये 350 कोटी रुपये, सन 24-25 मध्ये 300 कोटी रुपयाची आर्थिक निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. पार्टीमध्ये सन 2007 पासून 85 आता केलेली जी तरतूद सांगतो मी तुम्हाला, ही जी आहे ना 24-25 300 कोटी रुपये.
वाटल्याचं मला माहिती माझ्याकडे नाहीये, मी पटलावर ठेवतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बार्टी मार्फत आपण जे सांगितलं, ऐकून घ्या पूर्ण, मी तुमचंही उत्तर देईल. बार्टी मार्फत सर 2007 पासून एकूण 85,512 विद्यार्थ्यांना याचा लाभ झालेला आहे. त्यापैकी 21,093 विद्यार्थ्यांना नोकरी सुद्धा लागलेली आहे. हो, टोटल हे आमच्याकडे आहे. तेच विचारलं, मी सुद्धा सहप्रश्नकर्ता म्हणून तेच विचारतोय की प्रत्यक्षामध्ये बजेटमध्ये केलेली तरतूद आणि प्रत्यक्षात वितरित केलेले अमाऊंट हे या सभागृहासमोर कृपया मंत्री महोदयांनी सांगावं. जर ती माहिती त्यांच्याकडे काही कारणास्तव आली नसेल तर कृपया करून हा प्रश्न राखून ठेवावा आणि अर्धा तास चर्चेमध्ये याला कन्व्हर्ट करावं, ही या सभागृहामध्ये आमची विनंती आहे. अर्धवट. सभापती महोदय, मी या ठिकाणी उत्तर देतोय आपल्या समोर. राखून ठेवण्याची काही गरजच पडत नाहीये. मूळ म्हणजे आपण काय झालं, आता ती माहिती इकडे नाहीये, माहिती देतो ना, पत्रावर ठेवतो. पैसे एकूण 300 याच्यामध्ये एकूण 326 कोटी रुपये खर्च झालेला आहे. आणि वाटलंच तर आपल्याला मी माहिती देतो. 26 कोटी. ठीक आहे, आता प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. आणि काय काय त्या विषयावर बोलायचंय? बरं ठीक आहे, थांबा 1 मिनिट थांबा, त्यांना विचारू द्या, नंतर तुम्हाला देते. सभापती महोदया, IBPS चे राज्यातील 24 जिल्ह्यातील प्रशिक्षण मागील 10 महिन्यापासून बंद आहे. माईक आवाज येत नाही, जरा शांत राहा. बोला. नाही, अभ्यंकर विचारतायत, सन्माननीय नवीन सदस्य. मी 5 मिनिटं वेळ वाढवलीच होती, पण मी म्हटलं आता संपलेत प्रश्न म्हणून थांबवलं होतं, पण त्यांचा प्रश्न आहे अजून 2 मिनिटं आहे, 2 ते 3 मिनिटं, 2.5 मिनिटं. बोला, शांत राहा. ते नवीन आहे, त्यांना एवढ्या गोंधळाची सवय नाहीये, हळूहळू सवय होईल. शांत राहा जरा. IBPS चे राज्यातील 24 जिल्ह्यातील प्रशिक्षण मागील 10 महिन्यापासून बंद असल्यामुळे 9,000 विद्यार्थी त्यापासून वंचित झाले आहेत. तसंच MPSC आणि पोलीस भरती मागील 10 महिन्यापासून 33 जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण झालेलं नाही. त्यामुळे 20,000 विद्यार्थी त्या बाबतीत वंचित ठरले आहेत. सन 23-24 मध्ये पोलीस व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण हे मात्र एकाही विद्यार्थ्याला दिल्या गेलेलं नाही. या संदर्भात काय कारवाई तातडीने होऊ शकेल, हा माझा एक पहिला प्रश्न आहे. याच्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती 2021 अंतर्गत 861 विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत अधिछात्रवृत्ती देण्यात आलेली नाही. तसंच 23-24 मध्ये बार्टीसाठी 365 कोटी मंजूर झालेले असताना देखील बार्टी प्रशासनाने फक्त 191 कोटी 47 लाख 29,000 रुपये खर्च केले आहेत. शासन विद्यार्थ्यांचे प्रलंबित असलेला निधी विद्यार्थ्यांना केव्हा देईल, हा माझा एक प्रश्न आहे. आणि संस्थांकडून अखर्चित राहणारा निधी खर्च होईल याबाबत शासन कोणता उपाय करणार आहे? ठीक आहे, मंत्री महोदय. मला प्रश्न समजले नाही, नवीन विचारलं तर बरं होईल अध्यक्ष महोदय. असं योग्य आहे का बरं? आपण पण कधीतरी नवीन होतो ना, आपण समजून घ्यायचं आणि बोलायचं. नाही, या ठिकाणी प्रशासनाबाबतीमध्ये प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. याची निविदा प्रक्रिया आता कुठं सुरू झालेली आहे, पहिली गोष्ट ही आहे. आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर प्रशिक्षण सुरू होईल. आणि आपण जे म्हटलात की बार्टीला पैसे देण्यात आले नाही, सगळ्यांना पैसे देण्यात आलेले आहे. आणि त्याच्यामुळे आपण जी बाब जर असेल, आपल्याकडे माहिती असेल तर आपण द्या, आपल्याशी चर्चा करू. सभापती महोदया, सन्माननीय अभ्यंकर यांनी आकडेवारी सहित सांगितले. त्यांनी असं सांगितलेलं नाही, अभ्यासू जे आहेत ते, आणि त्यांनी बाकीचं सोडा, बार्टीचं विचारलंय त्यांनी. बार्टीला तुम्ही जे आकडेवारी सांगितली तीच आकडेवारी त्यांनी रिपीट केली, तेवढे पैसे खर्चच झाले नाही, हा महत्वाचा प्रश्न. आणि त्याबरोबर विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्या दिल्या गेल्या नाहीत, हा त्याच्यातला महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे बार्टीला आपण त्यावेळेला अलोकेट केलेला जो निधी होता तो पूर्णतः खर्च झाला नाही. आणि त्याबरोबर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या सुद्धा मिळालेल्या नाहीत, त्या
किती कालावधीमध्ये आपण त्या शिष्यवृत्त्या देणार. आणि त्यांचा दुसरा प्रश्न होता तो माझाही आहे की अशा पद्धतीने आपण निधी हे करतो परंतु तो खर्चच होत नाही, मग कशा करता तो निधी हे करतो, मग तो वळवतो का आपण कुठे, तो हो. तर हे जे दुष्कृत्य सुरू आहे ते कधी थांबणार? बार्टीच्या बाबतीमध्ये जर आपल्याला अडचण आहे तर 2 दिवसाच्या आत सगळ्या आमदार महोदयांच्या बरोबर मी बैठक लावेल आणि तिथले प्रश्न सोडूया, विषय संपला. ठीक आहे, बैठक लावणार आहेत आता प्रवीण दरेकर बोला. सभापती महोदय, महाराष्ट्रातल्या एका अत्यंत महत्वाच्या विषयावर मराठा आरक्षणाच्या संदर्भात सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. सभापती महोदय, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा बिघडून गावागावामध्ये त्या ठिकाणी जातीय तेढ मोठ्या प्रमाणावर निर्माण झाले आणि अशा वेळेला सर्वच पक्षाच्या नेत्यांनी महाराष्ट्र सरकारने पुढाकार घ्यावा आणि या ठिकाणी मार्ग काढावा अशा प्रकारची भूमिका सभापती महोदय घेतली आणि या सगळ्या पक्षाच्या नेत्यांच्या भूमिकेचं स्वागत करत राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी पुढाकार घेऊन राज्यातल्या सर्व पक्षाची पक्षप्रमुखांची बैठक काल सह्याद्री अतिथीगृहामध्ये त्या ठिकाणी आयोजित केली होती. परंतु सभापती महोदय, पुतण्या मावशीचं प्रेम आरक्षणाच्या संदर्भात जे काहींच्या मनात होतं ते काल एक्सपोज सभापती महोदय झालेत. त्या ठिकाणी या राज्याचे नेते शरद पवार यांना अपेक्षित होतं सभागृहाच्या पटलावर ठेवणे, कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे, कागदपत्रे नाही, मुख्यमंत्र्यांचा अहवाल, लोकायुक्त आणि उपलोकायुक्त, कागदपत्र सभागृह. अरे शांतरा, काय सांगले काय कागदपत्र सभागृहाच्या. सभापती महोदया, पूरक मागणी क्रमांक A4, A9, B3, F2, F3, F4, F5, F7, I5, N3, N4, B1, B5, B10, I3. अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री एकमेकामुळे 1 फुटाचं अंतर ठेवा. सभागृहात सादर केलेल्या गोष्ट क्रमांक 133 ते 133 मागणी क्रमांक क्रमांक 263 264 30 करोड 41 लाख 45,000 पूरक विनंती करत आहे. सभागृहाच्या पटलावरती माहिती ठेवण्यात आली. आता 93ची निवेदनं आहेत, परंतु सदस्य उपस्थित आहेत आणि मंत्री उपस्थित आहेत. असं फक्त सुनील शिंदेचं निवेदन आहे जे आहे ते. बाकीचे सगळे सदस्यांची असले तरी मंत्री उपस्थित नाही आहेत. त्यांनी 93ची निवेदनं पटलावर ठेवते आहे. तुम्हाला सुनील शिंदेचं पुकारायचं काय बोलायचं तुम्ही बसाल सर, तुम्ही जागेवर जा ना. काय चाललंय काय तुमचं सगळ्यांचं म्हणणं? तुम्ही काय आज मला ठरवलं, काहीतरी वेगळं ठरवलेलं दिसतंय. आता पूरक मागण्या घेते जागर झालं सगळ्यांना. पूरक मागण्यांवरील चर्चेचा आजचा पहिला व शेवटचा दिवस आहे. कार्यक्रम पत्रिकेवर दर्शवलेल्या मंत्र्यांच्या पूरक मागण्यांवर आज चर्चा घेण्यात येईल. पूरक मागण्या आणि त्याखालील बाबी या संबंधीची माहिती सदस्यांना पत्रक भाग 2 द्वारे वेगळी प्रस्तुत करण्यात आली आहे. प्रत्येक सदस्याने भाषण करताना बाब क्रमांक आणि पूरक विवरण पत्राचा पृष्ठ क्रमांक सांगण्याची कृपा करावी. चर्चा संबंधित बाबीपुरतीच मर्यादित असून मूळ मागणीवर चर्चा करता येणार नाही आपणास विदित आहे. तसेच कामगार सल्लागार समितीच्या
ऐकूच येत नाही तर काय करणार. कामगार सल्लागार समितीच्या दिनांक 23 फेब्रुवारी 2016 रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार पुरवणी मागण्यावरील चर्चेस त्या त्या विभागाच्या मंत्री यांनी उत्तर द्यायचे. चर्चा तुम्ही करण्याच्या मनस्थितीत नाही आहात. पुरवणी मागण्या काय F4 F5 F7 I5 N3 N4 उपमुख्यमंत्री तुम्ही 1 फुटाचं अंतर सोडा, एकमेकांमध्ये लांबून बोला. I5 J1 J2 जरा मार्शल साहेब बोला. हे काय चाललंय? मार्शल साहेब बोलवा. तुम्ही लांब व्हा आधी पहिले. 1 फुटाचं अंतर सोडा एकमेकांमध्ये. संरक्षण मंत्री M2 M3 सहकार मंत्री V2 V5 महसूल पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री C1 D4 D5 D8 वन सांस्कृतिक कार्य मत्स्य व्यवसाय मंत्री C7 D6 D9 JD2 वैद्यकीय शिक्षण मंत्री विशेष सहाय्य मंत्री N3 S1 S4 उच्च व तंत्रशिक्षण वस्त्रोद्योग संसदीय कार्यमंत्री W2 W6 W8 आदिवासी विकास मंत्री T5 T6 ग्राम विकास पंचायत राज पर्यटन मंत्री L2 L3 L5 Z4 पाणी पुरवठा मंत्री Y2 सार्वजनिक बांधकाम मंत्री सार्वजनिक उपक्रम मंत्री S7 बुद्धी व संधारण मंत्री ZH3 कृषी मंत्री D3 D7 कामगार मंत्री K4 उद्योग मंत्री K3 K7 K10 सार्वजनिक आरोग्य R1 सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम बघून H5 H6 H7 H8 अल्पसंख्याक विकास पणन मंत्री V3 ZE1 शालेय शिक्षण मराठी भाषा E2 E4 अन्न व औषध प्रशासन S1 गृहनिर्माण व इतर मागासवर्ग ZG3 राज्य उत्पादन शुल्क B2 महिला व बाल विकास मंत्री X1 क्रीडा व युवक कल्याण E3 कौशल्य रोजगार उद्योजकता Z2 ZA2 मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री C5 या मागण्या मी सभागृहासमोर ठेवतो. सन 2024-25च्या पूरक मागण्यांवर सभागृहाने विचार केला. विरोधी पक्षनेते सभापती महोदय, काल जी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक आयोजित केलेली होती याला आम्ही काल सभागृहात मी बोललेलो होतो की सभागृहात बोलत असताना ही भूमिका मी मांडली होती. जागेवर जाऊन पद्धतीने सरकार दादा जागेवर बसा आपापल्या जागेवर सरकार या सगळ्या आरक्षण ज्यांना पाहिजे सांगितलं जागेवर जाऊन दोन्ही बाजूने बसा. दोन्ही सत्ताधारी पक्ष मी देते ना पण यांचं झालं यांना देते ना परवानगी त्यांचं चालूच आहे. अहो गोंधळ सुरू झालं तुम्ही काय करणार? दानवे तुमचं पूर्ण झालंय का? हे पण जागेवर बसल्याशिवाय काही चर्चा होणार नाही. मी आता सभागृहाचं कामकाज थांबवते. फक्त आजच्या लक्षवेधी जे आहेत त्या लक्षवेधी आणि प्रस्ताव आणि विधेयक ही मी प्रलंबित ठेवते. बाकी सगळं कामकाज मी पूर्ण दिवसासाठी संपवते. मला एवढं तुम्ही ओरडताय काय त्याच्यामध्ये काय असं पद्धत नाही. दोन्ही बाजू एका जागेने ओरडताय माझ्याकडे